जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. तुम्ही माझ्या बरोबर म्हणू शकता, एक दोनदा म्हणा. हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे कृष्णा कृष्ण कृष्ण कृष्णा हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा कृष्ण कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे राम राम. राम राम हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. एक सेकंद द्या मला जरा. येस, आपण आज 13व्या अध्यायाला सुरुवात करतोय. आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करूया. त्यांना साष्टांग दंडवत घालून इथूनच नमस्कार करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांना वंदन करूया. आणि हे श्रीकृष्णाची मूर्ती आहे, त्यांना पण आपण, नरसिंहाची, त्यांना पण आपण वंदन करूया. श्रीला प्रभुपाद यांना वंदन करूया. आणि आपण श्री नामनिष्ठ प्रभूजी यांना मी सादर प्रणाम करते आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला मी सादर प्रणाम करते, ज्यांचे खूप मोठे परिश्रम आहेत हा उपक्रम चालू ठेवण्यामध्ये. आपली 26वी बॅच पण लवकरच जुलैमध्ये सुरू होतीये, 13 जुलैला, ज्याच्याविषयी मी नक्की ग्रुपमध्ये शेअर करेन. आपला पुढचा हा 26वा वर्ग सुद्धा लवकरच सुरू होणार आहे जुलैमध्ये. भगवंतांच्या कृपेने हे सगळं होतंय आणि भगवंतांची इच्छा आहे की असंच हे ज्यांना सगळ्यांना आनंद होतोय हो, त्याबरोबर या भगवंतांना ज्यांना द्विगुणित शतगुणी आनंद होतोय की ज्या भगवद्गीतेचा अध्ययन आपण करतो आहोत, खूप खूप आनंद आहे. आणि आपण सगळे या प्रवासामध्ये आहोत आज एकत्र. आज 13व्या दिवशी तुम्ही सगळे, आणि आज रविवार असून मला खरोखर सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांचं कौतुक आणि अभिनंदन आहे की सगळ्यांनी आज रविवार, कारण माझं कालही इच्छा नव्हती, पण काही कारणामुळे कुठेतरी एक दिवस मला द्यायला लागला, आवश्यक होतं आणि महत्वाचं काम होतं. परंतु आज म्हणूनच ठरवलंय आणि आपण या अध्यात्माच्या प्रवासामध्ये पुढे जातोय. तर परवा आपण जे बघितलं ते 12व्या अध्यायामध्ये, मग आपण 12व्या अध्यायामध्ये थोडं काय बघितलं ते थोडक्यामध्ये अगदी आपण बोलूया. 1 मिनिट, खूप नाही मी काही करणार त्याच्याविषयी चर्चा. जो भक्तीचा असा सुंदर मार्ग आपण बघितला, आणि ज्या भक्तीच्या मार्गावर, की ज्या भक्ती योगाचा आपण शेवटचा अध्याय परवा बघितला, ज्याच्यामध्ये भगवंतांनी आपल्याला पुष्कळ ऑप्शन्स दिलेले आहेत. मग तुम्ही कशा प्रकारे भक्ती करावी, मग तुम्ही अनन्य भक्ती करा की माझी मन बुद्धी माझ्या जागी स्थिर करा, ते जमत नसेल तर तुम्ही वैधी साधना भक्ती करा, की नियम पाळा. सगळे जे काही तुम्ही नियमांचं बंधिकी करू शकता ते नियम पाळून तुम्ही ही भक्ती करा. त्याच्यानंतर तेही जमत नसेल तर तुम्ही कर्माचं फळ मला अर्पण करा. तेही जमत नसेल तर तुम्ही ते कर्म मला अर्पण करा. अशा प्रकारे मग तुम्ही ध्यान मार्ग असू दे, मग मग खूप ध्यान घेऊन आणि मग संन्यास मार्ग, या सगळ्या मार्गाने तुम्ही भक्ती मार्गावरती येऊ शकता. आणि या अवीट भक्तीची गोडी काही वेगळीच आहे. जो शुद्ध भक्त ही भक्ती जाणतो, जे आपण बघितलं की 11व्या अध्यायामध्ये अर्जुनाला खूप सगळा त्यांनी स्वीकार केलेला, त्याचा संभ्रम सगळा दूर झाला होता, त्यांनी भगवंतांना जाणलेलं, पण त्याला ते भगवंतांचं उग्र रूप बघून त्याचं मन हेलावून गेलं होतं आणि तो खूप व्यथित झाला होता. आणि म्हणूनच कुठलं रूप होतं आपण बघितलं होतं भगवंतांचं 11व्या अध्यायामध्ये आपण बघितलं, ते भगवंतांचं कुठलं रूप बघितलं? हरे कृष्ण. विश्वरूप माताजी. विश्वरूप बघितलं, अगदी बरोबर. आणि ते कुठल्या रूपाच्या जवळ आहे हो माताजी? कुठल्या रूपाच्या जवळ आहे ते? आणि काय कशाने पूर्णपणे भरलेलं होतं आणि काय त्याच्यामध्ये, म्हणजे थोडक्यात मला 1-2 ओळीमध्ये सांगितलं तरी खूप आनंद होईल.
हरे कृष्ण. कोणीही सांगा, मी सगळ्यांना अनम्यूट ठेवलंय. आज खूप जण नाही आहेत कारण रविवार आहे. मला अपेक्षा आहे की खूप जण येणार नाहीत, पण इलाज नाही, मी रेकॉर्डिंग सगळ्यांना शेअर करेन. काय आपण बघितलं 11व्या अध्यायामध्ये आणि कशा प्रकारे रूप आणि आणि मग अर्जुनाने काय विनंती केली आहे भगवंतांना, कुठलं रूप दाखवायला सांगितलं, थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करा ना. मी बसली हो इथे, मी निश्चित तुम्हाला कुठे काही अडलं तर मी सांगेन तुम्हाला, पण कोणीतरी सांगण्याचा प्रयत्न करा. भूमिका माताजी खूप सातत्याने येत आहे, किरण प्रभूजी, कोणीही सांगा, लीना माताजी. विराट रूप ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मुख होते, सगळ्याच देवांचे मुख होते आणि एक मुखामधून आपण जातो येतो, म्हणजे आपण इथे पृथ्वीवरती परमनंट नाहीये हे थोडं कळालं आपल्याला त्याच्यामध्ये. बरोबर. आणि कशा प्रकारे अर्जुनाला की काय काय सांगितलं की तू कोण आहेस, की तू हे सगळं झालेलं आहे पण तू कोण म्हणून फक्त करणार आहेस, आणि कशा प्रकारे भगवंतानी दाखवलं की या सगळ्यांचा मृत्यू आधीच झालेला आहे, मग कोण आहेत ते सगळे. आणि मग अर्जुन फक्त काय आहे, अर्जुन काय म्हणून फक्त करतोय हे सगळं. अर्जुन फक्त निमित्त मात्र आहे. अगदी बरोबर प्रभूजी, खूप सुरेख. आणि म्हणूनच ते हत्यार दाखवलेलं आहे की डॉक्टरांच्या हातातलं ते इन्स्ट्रुमेंट, खूप सुंदर अशी ती आकृती की कुठेतरी स्पष्ट होण्यासाठी आणि कुठेतरी ती अॅनालॉजी आणि कुठेतरी ते साम्य दाखवण्यासाठी की अर्जुनाला भगवंत सांगतायत कुठेतरी तू फक्त निमित्त आहेस, तू फक्त ह्या सगळ्यांना मी आधीच मारलेलं आहे. कारण ते त्याच्या तोंडात उड्या घेत असतात भगवंतांच्या आणि कुठेतरी दाताखाली चिरडून त्यांची डोकी चिरडली जात असतात. अशा प्रकारे कुठेतरी या सगळ्यांचा, पांडव सोडून या सगळ्यांचा या युद्धामध्ये नाश होणार आहे आणि तू याची काळजी करू नको. तू कुठल्याही प्रकारचं मनामध्ये कुठल्याही प्रकारचं पाप आणू नकोस, किंवा तू जे काही करतोयस ते फक्त एक दृढ श्रद्धेने कर, मला अर्पण कर. आणि या सगळ्यांचा मृत्यू झालेला आहे, मी हा काळ आहे आणि हा काळ सगळ्यांना सांगतोय. जे मी काळाचं चित्र दाखवलं, हा काळ भगवंत सांगतायत की हा अविनाशी काळ, आणि हा काळ नुसता आपल्या घड्याळावर टायमिंग दाखवणारा काळ नाही हो. हा काळ जो सगळ्या, हरे कृष्ण, प्लीज काळजी घ्या. मी अनम्यूट केलंय पण मी म्यूट करते कारण काय होतं तसं नाही हरे कृष्ण. ठीक आहे, हरकत नाही. म्हणूनच मी म्यूट केलं कारण काही कमी जण म्हणून मी ठेवलेलं, पण आवाज येतात, हरकत नाही, जरा काळजी घ्या. आणि अशा प्रकारे भगवंतांनी दाखवले की तू फक्त निमित्त मात्र आहेस, तू उठ आणि दृढ निश्चयाने हे युद्ध कर. आणि मग भगवंतांचं ते रूप बघून अर्जुन कुठेतरी हेलावलेले आहेत. आणि मग कुठलं रूप दाखवायला सांगितलं अर्जुनाने भगवंतांचं? ब्रह्मरूप. योगेश प्रभूजी अगदी बरोबर, साधन आहात, बरोबर माधुरी माताजी, खूप छान प्रयत्न आहे. आणि मग कुठलं रूप, कारण तो फार हेलावून गेला, खूप त्याला म्हणजे राक्षस तर भयभीत झाले होते, जिथे धृतराष्ट्राच्या मनामध्ये पण पाप होतं, जो भयभीत झाला होता, परंतु जिथे अर्जुन सुद्धा कुठेतरी भयभीत झाला आणि त्यांचं ते उग्र रूप असं बघून त्याला ते बघवलं गेलं नाही, त्याच्या अंगावर शहारे आले आणि कशा प्रकारे मी माझं मन स्थिर नाहीये प्रभू, आणि म्हणून तू कुठलं रूप दाखव मला. आणि भगवंतांना कुठलं प्रार्थना केली हो रूप दाखवायला, कुठल्या कुठल्या भगवंतांच्या रूपावर अर्जुनाची खूप श्रद्धा आहे. चॅटमध्ये उत्तर द्या मला, मी अनम्यूट नाही करू शकत आहे कारण आवाज खूप येत आहेत, मला क्षमा करावी. कारण काय होतं, ते आवाज मग खूप डिस्टर्बिंग होतात. थोडीशी उत्तर द्या, एक 5 मिनिटं घेणार आहे मी, अध्याय पुढे सुरू करतोय आपण. संसारिक रूप, श्याम सुंदर, लीना माताजी अगदी बरोबर. जिथे भगवंतांचं परमात्मा, की तुम्हाला तुझं परमात्मा जे आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये जे आहे परमात्म्याचं रूप, जे भगवंतांच्या वैकुंठामध्ये वैकुंठ वासामध्ये भगवंत ज्या रूपामध्ये आहेत, आणि अशा रूपामध्ये भगवंत म्हणतायत. मग हे खूप पुढे जाऊन अजून सखोल आहे हो, की भगवंतांची ही रूप आणि हे भाव याच्याविषयी तुम्हाला अजून नेक्टर ऑफ डिव्होशन, नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन इतके आहेत की मग कशा प्रकारे भगवंत या निवासामध्ये, आणि मग हे श्याम सुंदर रूप, जिथे गोलोकामध्ये भगवंत आहेत, ज्या श्याम सुंदर रूपामध्ये आणि ज्या मनुष्य रूपामध्ये आता भगवंत अर्जुनासमोर दिसतायत, त्याला ते मनुष्य रूप भगवंत अर्जुनाला अत्यंत प्रिय आहे. आणि ते रूप बघून अर्जुनाचं मन अत्यंत शांत झालेलं आहे. तो धैर्याने कुठेतरी उभा राहिला परत, आणि त्याला त्या रूपाने कुठेतरी मनात खूप शांतता मिळवून दिली आहे. असं हे भगवंतांचं मनमोहक श्याम सुंदर मनुष्य रूप, फक्त एक शुद्ध भक्त, फक्त एक त्या टप्प्यावरती गेलेला भक्त, जो शुद्ध अगदी पूर्णपणे भक्तीमध्ये लीन झालेला आहे, की ज्या भक्तीचा अगदी शेवटचा मार्ग, जे टप्पा आहे की ज्या पूर्णपणे प्रेमामध्ये, की जो भाव भक्ती, प्रेम भक्ती, आणि असा हा अर्जुन भगवंतांच्या अशा या शुद्ध भक्तीमध्ये आहे, ज्याला हे मनुष्य रूप
अत्यंत प्रिय आहे. आणि म्हणूनच भगवंताला त्यांनी विचारलं की मग 12व्या अध्यायामध्ये की मग हे इम्पर्सनल, मग तुमचं हे ब्रह्मरूप पूजणं हे जास्त श्रेष्ठ आहे का मनुष्य रूप? जिथे भगवंत सांगतायत की शुद्ध भक्त जे माझी मनापासून उपासना करतात त्यांना मी प्रिय आहे आणि तेही मला प्रिय आहेत. आणि मग जे कोणी ब्रह्मरूपावर सुद्धा विश्वास दाखवतायत, कुठेतरी त्यांनी स्वतःच्या इंद्रियांना कुठेतरी नियंत्रित केलेलं आहे आणि तेही स्वतःला सन्मार्गावर आणू इच्छित आहेत. जरी ते सकाम कर्मातून चाललेले असले तरी ते कुठेतरी निष्काम मार्गावर आणून स्वतःला निश्चितच मला प्राप्त करू शकतील, परंतु कुठेतरी त्याला वेळ लागेल. पण ते माझी प्राप्ती करतील कारण ते त्या मार्गावर आहेत. पण कुठेतरी तो मार्ग खूप जेव्हा ते ऍक्सेप्ट केलं नाही जात, कुठेतरी त्या गोष्टींना काय म्हणतात ना त्याला शंका घेतली जाते. मग त्या गोष्टींचं पूर्णपणे पडताळण्यासाठी आणि सगळ्या गोष्टी मग कुठेतरी त्या गोष्टींना काळ द्यायला लागेल. मग त्यांना ते कुठेतरी त्या कष्टातून जायला लागेल हे निश्चितच आहे. परंतु ती लोकं सुद्धा माझी प्राप्ती करतील. आणि म्हणूनच या भक्ती मार्गावर वेगवेगळे प्रगतिशील टप्पे आपण भगवंतांचे, जे मी सेवेचं महत्व तुम्हाला सगळ्यांना सांगितलं त्याचा निश्चित आपण सगळ्यांनी विचार करावा. आणि मग जी काही सेवा तुम्ही तुमच्या परीने करू शकता, मग जे मी म्हटलं की आता स्वतः नामनिष्ठ प्रभूजींचं एक सुंदर स्वप्न आहे की 24 सालापर्यंत त्यांना मंगलोरमध्ये एक सुंदर मंदिराची ते स्थापना करतायत, ज्याचं कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि ज्याविषयी मी आपल्या ग्रुपवर शेअर केलंय. आणि त्यांचं ते स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे. त्यांना खूप त्याच्यासाठी भरपूर मदत मिळतीये आणि खूप सुंदर असं मंदिर की जिथे आध्यात्मिक वर्ग आणि प्रत्यक्षामध्ये सगळ्या गोष्टी की ज्याचा आपल्याला सगळ्यांना खूप सुंदर असा फायदा आणि सुंदर असा कुठेतरी लाभ घेता येणार आहे. आणि तो लाभ घेण्यासाठी निश्चितच ज्याने त्याने स्वेच्छेने ज्याला त्याला जमेल ती निश्चितच मदत करावी, निश्चितच सेवा करावी. मग जी सेवेचं महत्व मी सांगितलं, जे दानाचं महत्व, जे पुढे जाऊन आपण पुढच्याही 3-4 अध्यायामध्ये अजून बघणार आहोत की कशा प्रकारे हे दान, तप आणि हे सेवा कशा प्रकारे असते. आणि म्हणूनच या भक्ती मार्गातनं जिथे आपण भक्ती योग काल संपवलेला आहे परवा, या भक्ती योगामध्ये आपण बघितलेलं आहे की हा शुद्ध भक्त, मग हा इतका समतोल राखलेला असतो या भक्ताने की कुठेही तो स्थिर धीर मुनी असतो, जो प्रल्हाद महाराजांप्रमाणे की जो प्रत्येक क्षणी प्रत्येक दिवशी मरणाला सामोरा जात असतो, परंतु कुठेही मनामध्ये कुठल्याही प्रकारचं सुख दुःख चिंता सुख या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी सगळा समतोल राखलेला असतो आणि मन अतिशय स्थिर केलेलं असतं, भक्तीमध्ये दृढ असतं. भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहेत, असे भगवंत भक्तांच्या रक्षणासाठी निश्चितच आहेत. आणि अशा भक्तांची भक्ती कधीही भगवंत नाश पावू देत नाही. भगवंत भक्ताचं आणि त्याच्या भक्तीचं रक्षण निश्चितच करतायत. आणि म्हणूनच या भक्ताच्या रक्षणासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी ज्या हिरण्यकश्यपूचा भगवंतांनी वध केलाय नृसिंहाचा अवतार घेऊन आणि धर्माची स्थापना करण्यासाठी, अशा या भगवंत हे जे अजन्म आहेत त्या भगवंतांचं प्रकट होत असतात आणि ते प्रत्येक युगामध्ये प्रकट झालेले आहेत. असं आपण या 12व्या अध्यायापर्यंत या भक्ती योगाला बघितलेलं आहे. मग हे कुठेतरी हे थोडंसं ज्ञान आधीच्याच मार्गावरती की जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान का मांडलंय हो? कुणाला प्रश्न पडतो का? पण ठीक आहे, मीच तुम्हाला याचं उत्तर देईन. कारण कुठेतरी ही जी एक लिंक आहे आणि त्या लिंक आणि ती डायरेक्शन जे थॉट प्रोसेस आहे, या विचारांचा जो ओघ आहे तो कशा प्रकारे हे मी तुम्हाला सांगते. निश्चितच मी तुमच्याकडून अपेक्षा करत नाही, कारण आता खूप बिगिनिंगमध्ये आहोत आणि आमचाही हा पुढचा अभ्यास चालू आहे, म्हणून त्या मार्गाने मी तुम्हाला तुमचं विचारांची धारणा सुद्धा न्यायला मदत करतेय. तर निश्चितच विचार करा की मग पूर्ण भगवद्गीता भगवंतांनी जे 6 शेवटचं ज्ञान का ठेवलंय? कारण खरं तर संपूर्ण भगवद्गीता ही भक्तीमध्येच आहे. पहिले 6 अध्याय कर्मातून भक्ती. मग जिथे आपण बघितलं कर्मयोग, कर्म संन्यास योग, ध्यान योग, ज्ञान योग, हे ज्ञान योग सुद्धा तिथे आपण बघितलं. आपण ज्ञान तर प्रत्येक अध्यायातून घेतोय, परंतु हे कुठल्या प्रकारचं जे त्रैगुणांचं ज्ञान, मग पुढे जाऊन भगवंत आजच्या अध्यायापासून कुठल्या प्रकारचं ज्ञान घेतायत हे जाणण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच कर्मातून भक्ती कशी मिळवायची यावर आपण पहिले 6 अध्याय चर्चा केली आहे. शेवटच्या 6 अध्यायामध्ये तेच ज्ञानाद्वारे कशी, मग ही भक्ती काय आहे? भक्ती कर्मातून भक्ती मिळवाच. आणि मग हा भक्तीचा सुंदर असा साचा भगवंतांनी मधल्या 6 अध्यायामध्ये सांगितलंय की मग या भक्तीमध्ये तुम्ही कशा प्रकारे स्वतःला आणू शकाल, मग त्याचे टप्पे, त्याचा प्रयत्न, कशा प्रकारे तो भक्त मला प्रिय आहे हे भगवंतांनी सगळ्या सांगितलंय.
आणि मग हे पूर्णपणे भक्तीचीच चर्चा करतात. तसेच 12व्या अध्यायामध्ये कृष्णाने स्पष्ट केलं की वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म मृत्यूपासून ते कसे मार्ग, मग त्या महासागरातलं उदाहरण की या महासागरात तू गटांगळ्या खातोयस, पण जेव्हा तू हे परम तत्व जाणशील आणि तेव्हाच तुला मी हे तू हे मी या तुला संसार सागरातून तरून न्यायला मी तुला निश्चित मदत करीन. या जन्म मृत्यूच्या संसार सागरातून या बंधनातून मी तुला निश्चितच मुक्त करेन, हे भगवंत सांगतायत. आणि म्हणूनच मग मग हे ज्ञान का आलंय? मग भगवंतांनी 12व्या अध्यायात स्पष्ट केलेलं आहे की या शुद्ध भक्तीमध्ये तू कसा येऊ शकतोस आणि मग त्याचं कुठेतरी भौतिक प्रकृतीशी कशा प्रकारे नातं आहे. म्हणून शेवटचे 6 अध्याय या भौतिक जगापासून तू कशी मुक्ती मिळवू शकतोस, की या भौतिक जगामध्ये काय आहे असं, मग कशा प्रकारचा त्रैगुणांचा, जे आपण आजच्या अध्यायात जे जाणणार आहोत, उद्यापासून जे आपण त्रैगुणांचा प्रभाव जे गुणात्रित विभाग योग आहे, त्याच्यानंतर आहे दैवासुर विभाग योग, त्याच्यानंतर आहे श्रद्धात्रय विभाग योग आणि मग सर्वात शेवटी आहे मोक्ष संन्यास योग. आणि म्हणूनच आजच्या अध्यायापासून पुढे आपण तेच पुढचे अध्याय 6 जाणतोय की मग कशा प्रकारे हे भौतिक शरीर आहे, या शरीराला जाणणारे कोण आहेत आणि मग या भौतिक जगापासून तू स्वतःला बाहेर काढण्यासाठी कशा प्रकारे तू प्रयत्न करू शकशील आणि तू काय आहेस आणि कशा प्रकारे हे ज्ञानाने करू शकशील, असं ज्ञान भगवंत देत आहेत. ज्ञानाचा उपयोग मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णाशी आसक्त होण्यासाठी होतो. म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो, तेव्हा तो एक भक्तीचा मार्ग बनतो. आणि म्हणून या ज्ञानाला मी परत परत जेव्हा तेच सांगते की हे ज्ञान सगळं घेताय, पण ते ज्ञान आचरणात आणून आपण जेव्हा ते भक्ती मार्गासाठी वापरलं जातं, तेव्हा ते पूर्णपणे भक्तीचाच भाग बनतं. आणि ते कशा प्रकारे बनतं हेच आपल्याला या पुढच्या अध्यायांपासून जाणून घ्यायचं आहे. आज कुणाला इच्छा आहे वाचण्याची त्यांनी हँड रेज करा. कुणाला व्हॉलेंटरीली, आज लीना माताजी नाहीयेत आणि मला वाटतं या पण नाहीयेत. तर ज्यांना इच्छा असेल त्यांनी, स्वेच्छेने नाही तर मी करतेच आहे. कुणाला इच्छा आहे वाचण्याची? संजना माताजी. ओके, ग्रेट, थँक यू. मी तुम्हाला को-होस्ट करते. अजूनही माधुरी माताजींनी सांगितलंय. खूप छान. मी दोघींनाही को-होस्ट करते. निश्चित मला आवडेल. अरे वाह! खूप छान. मला 2-3 हात वर झालेत. मी सगळ्यांना को-होस्ट करीन आणि प्रत्येकाने करा, कारण आपल्याला पुष्कळ वाचन असतं. तर निश्चित. म्हणजे तुम्ही स्वतःला अनम्यूट करू शकाल. तर हा पहिला हे असू दे, कारण चार्टमध्ये आहे, जो मी तुम्हाला सांगते त्याच्याबद्दल. आणि मग पुढच्या श्लोकापासून निश्चित वाचा. खूप धन्यवाद. खूप आनंद आहे. अशा या सेवेमध्ये तुम्ही लगेच अगदी क्षणाचाही विलंब न करता आलात. खूप आनंद वाटला. तर असं हे असं या अर्जुनाचे प्रश्न नाही संपत हो अजून. जसं आपलं ज्ञान आपण संपादन, आपल्याला ज्ञानाचं हे भंडार खुलं करून दिलेलं आहे आणि म्हणून अर्जुनाचे प्रश्न संपत नाही तोपर्यंत आपल्याला हे ज्ञान सगळं जाणून घ्यायचंय. आणि या ज्ञानाचं भंडार आपल्यासाठी पूर्णपणे हा खजिना उघडा केलेला आहे भगवंतांनी. आणि खजिना उघडलेला आहे, ज्या खजिन्यातनं आम्हाला निरनिराळ्या प्रकारचं ज्ञान मिळतंय. असं हे भौतिक प्रकृतीशी मग कशा प्रकारे तू स्वतःला या मायेपासून, ही जी माया आहे, ही महामाया आणि योग माया, याच्यामध्ये पुढे जाऊन तुम्हाला तो पण खूप सुंदर फरक ह्या नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन मध्ये आहे की कशा प्रकारे मग मग ही महामाया कृष्णाला कुठेतरी फक्त विसरण्यासाठीच या मायेचा हे केला जातो, की कुठेतरी मग कृष्णाला जाणू शकत नाहीत ते लोक या मायेच्या जे नियंत्रणाखाली आहेत. पण तीच जेव्हा योग माया, तीच भगवंतांचा जेव्हा साक्षात्कार आणि भगवंतांचं जेव्हा आत्म साक्षात्काराची भावना एखादी जोपासतो, तेव्हा तो योग मायेच्या नियंत्रणाखाली येतो आणि ही भगवंतांची माया आहे. ही महामाया, मायेचा सुद्धा भगवंतांनी निर्मिती केलेली आहे, पण भगवंतांवर त्याचा काहीही प्रभाव नाही. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत पुढे की म्हणून या अध्यायामध्ये आपल्याला जाणून घ्यायचे की अर्जुनाला पडलेले हे 6 प्रश्न कुठले आहेत. मग हे प्रश्न आपण कुठेतरी श्लोकाद्वारे जाणूया. आणि हेच तुम्हाला फक्त या चार्टमध्ये जे प्रकृती म्हणजे भौतिक निसर्ग आहे. मग पुरुष कोण आहे? पौरुषम हा भोगता, हा भगवंत प्रकृतीचा उपभोग घेणारा,
आपण म्हणतो ना की भोक्तारम यज्ञ तपसाम, की सर्वोच्च भोक्ता हा भगवंत आहे. जसं हे माझं आहे, ते माझं आहे, परंतु पुढे आपण जाऊन तेच बघणार आहोत की हा भोक्ता, हा सर्वोच्च भोक्ता हा भगवंत कशा प्रकारे आहे आणि हा पुरुषम कशा प्रकारे हे पुरुषोत्तम आहे. हा पुरुष हा प्रकृतीचा उपभोग घेणारा आहे. मग हे क्षेत्र काय आहे? हे क्षेत्र म्हणजे आपलं हे शरीर आहे. आणि या शरीराला खूप सुंदर आहे बघा. आजचा अध्याय ना हा खूप सुंदर आहे. थोडासा मी आधीच म्हणणार नाही कठीण आहे, परंतु समजून घ्या. खूप सुंदर अध्याय आहे, पण जाणण्यासाठी थोडासा प्रयत्न करा आणि आत्मसात करण्याचा. मी खूप प्रयत्न करेन सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा, पण खूप सुंदर अध्याय, कठीण आहे मी आधीच म्हणणार नाही, पण थोडं समजायला निश्चित थोडं जड जाऊ शकेल. तर मला निश्चित तुम्ही काहीही शंका नंतर प्रश्न विचारू शकता मला. मग हे क्षेत्र म्हणजे काय? तर हे शरीर म्हणजे क्षेत्र आहे. जे भौतिक शरीर आहे त्याला क्षेत्र म्हटलंय. क्षेत्रज्ञ म्हणजे काय? तर या शरीराला जाणणारा, या शरीराचा निरीक्षक. जो निरीक्षक आहे कोण? तर तो आत्मा आणि परमात्मा असे दोन जाणकार आहेत या शरीराचे. आणि म्हणूनच त्याला म्हटलंय की क्षेत्रज्ञ म्हटलेलं आहे. आणि ज्ञानम, मग हे ज्ञान काय आहे? तर या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांमधला संबंध जाणून घेणं हे ज्ञानम आहे, हे ज्ञान आहे. आणि मग या ज्ञानाचं ध्येय काय? जे ज्ञेय आपण म्हणतो, या ज्ञानाचं ध्येय हे परमात्म्यांना जाणणं. जे आपण 8व्या अध्यायात सुद्धा म्हटलं की कशा प्रकारे मग हा ज्ञान देणारा हा कुठे स्थित आहे? तर परमात्मा आपल्या हृदयामध्ये स्थित आहे. हा परब्रह्म, हा परमात्मा आपल्या हृदयामध्ये आहे. आणि म्हणूनच या ज्ञानाचं ध्येय जो क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला जाणतो, त्या जाणण्याचं, मग या जाणण्यातून जे काही ध्येय आहे, या सर्व ज्ञानाचं जे प्रयोजन आपण म्हटलं की संबंध, अभ्युदय, प्रयोजन, त्या ज्ञानाचं ध्येय हे परमात्मा आहेत. आणि या परमात्म्यालाच आपल्याला कुठेतरी जाणून घ्यायचं आहे. हरे कृष्ण संजना माताजी. येस, मी सगळ्यांना देईन संधी. खूप हरे सुंदर, कृष्ण मला माताजी. आनंद आहे. सगळ्यांनी हात वरती केले. हरे कृष्ण माताजी. वाच. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्णा, मला प्रकृती, स्वभाव, पुरुष, भोग घेणारा आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचे आहे. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण. बघा, खूप सुंदर, धन्यवाद. असं पुढे जाण्यापूर्वी मला पुन्हा तुम्हाला एकच सांगायचे की हे ज्ञान सगळं भगवंत देत आहेत. मग कुठेतरी या भौतिक प्रकृतीशी सगळं निगडीत आहे. ज्या मोह मायेपासून ज्या नियंत्रणाखाली आपण आहोत, ज्या मायेच्या नियंत्रणाखाली, त्या बंधनातून कुठेतरी स्वतःला मुक्त करण्याच्या मार्गावरती आणणं, हे त्या ज्ञानाचं मुख्य ध्येय आहे. ह्या परमात्म्याला जाणणं. मग भगवंत, मग मग तुम्हाला एक उदाहरणादाखल सांगते हो, की बघा की या आध्यात्मिक मार्गामध्ये जसं मी तुम्हाला म्हटलं की कुठेतरी बघा ज्ञान मिळतंय, सगळेजण त्या भगवंतांना, ज्यांची कुठेतरी श्रद्धा, परत परत हा श्रद्धा शब्द अतिशय महत्वाचा आहे, जो मी प्रत्येक वेळी वापरते, प्रत्येक वेळी याचा उल्लेख, कारण मनात श्रद्धा असणं महत्वाचं आहे. मग कुठेतरी या आध्यात्मिक प्रवासामध्ये आपण 15-20 पावलं पुढे चालतोय, पण मग ती 5 पावलं का मागे येत आहेत, किंवा ती 5 पावलं कुठेतरी मागे येत आहेत, हे ज्ञान घेतलं जात आहे. आणि मग कुठेतरी या भौतिक प्रगती, या भौतिक जगामध्ये जसं एखादी आई, एखादी मुलगा घरातनं तिचा बाहेर पडत असेल बरं का, तर तो बाहेर पडताना ती सांगते नीट जा बरं का, काळजी घे, आणि पाकिट वगैरे गाडीमध्ये पाकिटाची वगैरे काळजी घे, कारण बघ काळजी घे, सावधपणे जा. हे हे एका आईचं जसं सांगणं असतं, तसं या जगतामध्ये भगवंतांनी ही प्रकृती निर्माण केली आहे. परंतु या प्रकृतीमध्ये तू सावध राहा बरं का. पॉकेटमारांपासून जसं आपण म्हणतो की लोकल गाडीमध्ये सावध राहा, तसं या भौतिक प्रगतीमध्ये हे मायावादी लोक, या मायेच्या नियंत्रणाखाली असलेले खूप लोक आहेत. तर याच्यामध्ये तू स्वतःला जप, सावधानतेने जा. आणि मग हा सावधपणा कशासाठी बाळग, आणि हा सावधपणा बाळगणं म्हणजे काय, तर कुठेतरी तू त्याचं ज्ञान घे उत्तम, कुठेतरी तू हे जाणून घे. आणि ते जाणून घ्यायला मग कुठेतरी तुला साधू, शास्त्र आणि गुरु याला पडताळून बघणं निश्चित. आणि म्हणून इथे कुठेतरी चेक पॉइंट आहे त्याचा. आणि म्हणून तू सावधतेने या मायावादी जगामध्ये वावर, या प्रकृतीमध्ये वावर. तुला कुठेतरी बघा सावधतेचा इशारा देत आहेत भगवंत.
मग या मायावादी या सगळ्या भौतिक जगतामध्ये तुला जर पुढे जायचं असेल या या गोष्टीमध्ये आणि सावधानतेने जायचंय, तर तुला कुठेतरी त्या उत्तम गुरुच्या मार्गदर्शनाची गरज आहे. तुला शास्त्रांच्या आधारे त्याची त्या त्या कुठेतरी ज्ञानाची गरज आहे आणि हेच ज्ञान कुठेतरी आपल्याला सांगतंय. मग याला सगळ्या शास्त्रांचा आणि सगळ्या वेदांत सूत्रातनं जे आपण पुढे जाऊन पण जाणणार आहोत, त्याचा कसा बेस आहे, कसा आधार आहे आणि कशा या सुंदर संज्ञा सांगितलेल्या आहेत, की जे क्षेत्र बघा अर्जुन म्हणाला, माझ्या प्रिय कृष्णा मला प्रकृती म्हणजे काय, मला क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, मग हे ज्ञान काय आहे, नेय काय आहे, हे मला जाणून घ्यायचंय. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की हे क्षेत्र म्हणजे हे शरीर आहे, भौतिक शरीर म्हणजे हे क्षेत्र आहे आणि या क्षेत्राला जो जाणतो तो हा क्षेत्रज्ञ आहे. आणि तो क्षेत्रज्ञ बघा किती आहेत, मग बघा त्याचं जाणून घेणं. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत, क्षेत्र क्षेत्रज्ञयोः ज्ञानम् यत्तत् ज्ञानं मतं मम. कोणी दुसऱ्यानी वाचा आता. हरे कृष्ण. मी एकेकीने वाचा, तुम्ही कोणीही वाचा, मला काहीच हरकत नाहीये. माधुरी माताजी वाचा. हरे कृष्ण. येस. हरे कृष्ण. हे भारता, मी सर्व शरीरामधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप धन्यवाद. बघा, मी सर्व शरीरातील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण, या कृतीमध्ये तुम्ही बघताय बरं का. हा मनुष्य आहे, मग हा मनुष्य या 3 अवस्थांमध्ये आहे बरं का. आणि हा मनुष्य कुठल्या पहिल्यांदी हा सावध आहे, हा जाग्या अवस्थेत आहे बरं का. तेव्हा त्याला माहितीये की तो त्याचं शरीर आहे, त्याला माहितीये तो शरीराला जाणतोय की काय करतोय आणि त्याचा त्याचा म्हणजे सगळ्या ज्या क्रियाकलाप आहे आणि त्याचं जे अंतरंग म्हणजे तो बाह्य रंग शरीरालाही जाणतोय आणि आतल्या मन, बुद्धी आणि अहंकार याने जे अंतरंग मन ते पण जागृत आहे. हे दोन्ही जागृत आहे आता आणि तो त्याची क्रिया करतो. दुसऱ्या आकृतीमध्ये तुम्ही बघाल तर हा मनुष्य अर्धवट जरा असा पहुडलाय, पण तो पहुडलेल्या अवस्थेमध्ये काय, तर त्याचं बाह्य शरीर झोपलंय, पण कुठेतरी त्याच्या मनामध्ये बघा असंख्य विचार म्हणजे त्याचं मन, बुद्धी, अहंकार हे कुठेतरी जागृत आहे. आणि हे हा परमात्मा आणि आत्मा जाणतोय. हा क्षेत्रज्ञ बघा, हा जाणण्याचा प्रयत्न करा. मग त्या मन, बुद्धी, अहंकार हे 2 बघा जे आपलं बाह्य शरीर बनलेलं आहे, जे अंतेंद्रिय, जे कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, जे पृथ्वी, आप, अग्नी, वायू आणि जल या 5 तत्वांनी बनलेलं हे शरीर आहे आणि त्याचा आतला भाग, मग त्याचे 8 घटक आपण बघितले, कारण त्याचा मन, बुद्धी आणि अहंकार हेही 3 घटक आहेत. मग हे 3 कुठेतरी जागृत आहेत या अवस्थेमध्ये. आणि तेच जेव्हा पूर्णपणे गाढ झोपेमध्ये मनुष्य आहे, तेव्हा त्याचं बाह्य मनही झोपलंय आणि अंतर्मनही झोपलंय. पण हा क्षेत्रज्ञ जागा आहे. हा आत्मा, परमात्मा सगळं बघतोय. त्याला सगळ्याचं ज्ञान आहे. हे भारता, मी सर्व शरीरांमधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय. मग बघा, या भगवंत हा आत्मा जो आहे, हा आत्मा या शरीराला जाणतोय बरं का. आणि मग हे कुठेतरी बघा, हे कुठेतरी या शेताचं उदाहरण दिलंय. मग ऍक्च्युअल क्षेत्र बघा. हा आता बघा कशा प्रकारे, तर हे क्षेत्र म्हणजे हा शेतकरी, हे शेत दिसतंय बरं का तुम्हाला. तर हा शेतकरी, मला सांगा बरं की या शेतकऱ्याला म्हणजे हा शेतकरी कोण म्हटला जाईल मग? मग मग हे जे दिसतंय तुम्हाला याला काय म्हटलं जाईल? मग कुठेतरी उपमा द्यायची झाली तर तुम्ही काय म्हणाल? हो, मृदुला माताजी तुम्हालाही देईल मी निश्चित. सगळ्यांनी वाचा, अगदी जरूर. मी प्रत्येकाला एक एक टर्म देते. खूप आनंद आहे. मग मला सांगा थोडक्यात की हे तुम्हाला दिसतंय, हे समोर काय म्हटलं जाईल त्याला? बरोबर माधुरी माताजी, म्हणजे याला कुठेतरी शरीराची तुलना दिली आहे. हे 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 शेत पसरलेलं आहे आणि हे ओके रेकॉर्ड. तर हे कुठेतरी पसरलेलं शेत आहे आणि या शेताला, या या क्षेत्राला या जाणणारा हा कोण असेल हो? मग या शेताला जाणणारा तो कोण आहे? हा शेताला जाणतो तो 1 आणि 2 असे कोण जाणकार असू शकतील या या पर्टिक्युलर चित्रामध्ये? थोडं तुमच्या विचारांनी सांगा मला, की कोण जाणकार असतील? जसं मी म्हटलं, आपलं शरीर हे क्षेत्र आहे, त्याला जाणणारा आत्मा आणि परमात्मा आहे. तशाच प्रकारे त्याचे जेव्हा कुठेतरी त्याला अॅनालॉजी आणि कुठेतरी त्याला जेव्हा अशा प्रकारे जाणण्याचा प्रयत्न केला जातो या उदाहरणातून, तेव्हा याचे शेतीचा मालक म्हणजे कोण? शेतकरी, बरोबर? म्हणजे त्या शेतकऱ्याला शेतकरी हा त्याचा
क्षेत्रज्ञ आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त कोण बरं? त्याच्या व्यतिरिक्त इथे चित्र दिसतंय तुम्हाला? मग हा कोण क्षेत्रज्ञ असेल या शेताला जाणणारा? ज्याने हे चित्र ड्रॉ केलंय. हा, प्रयत्न खूप चांगला आहे, पण नाही. ज्याने चित्र ड्रॉ केलं नाही, सूर्य भगवंत. अगदी बरोबर योगेश प्रभूजी. जे भगवंत, जे सूर्य, ज्याच्यामुळे जेव्हा बघा सूर्यनारायण की ज्याच्यामध्ये प्रकाश पसरलेला आहे सगळ्या या शेतामध्ये, आणि परमेश्वर. अगदी बरोबर. आणि म्हणूनच याला जाणणारे, म्हणून या शेताला जाणणारे हा शेतकरी जो काम करतोय, आणि हा सूर्य भगवान, हे भगवंत, हे याला जाणताय. असे दोन याचे क्षेत्रज्ञ जाणकार आहेत. आणि हा सूर्यदेव मग जो सगळ्याकडे प्रकाश देतोय, सगळ्या धरतीला प्रकाश देतो आहे, असे हे सूर्य भगवान सगळ्या शेताला जाणतायत. हो. मग आणि तसेच हे परमात्मा, म्हणून या चित्रामध्ये जे आपण बघितलं की मी सर्व शरीरांना जाणतो. बघा, क्षेत्रज्ञ असल्याचे मी सर्व शरीरांमधील, आणि म्हणून हा एका शरीरामध्ये हा आत्मा जाणू शकतो, पण हा जो परमात्मा आहे तो अनेक शरीरांना जाणतो. बघा, अनेक शरीरांना जाणू शकतो. असा हा शेतकरी जसा त्याच्या शेताला जाणू शकतो, तसे भगवंत सूर्य भगवान हा इतरही शेतांना जाणू शकतात. आणि म्हणूनच हे कुठेतरी कशा प्रकारे पडताळलेलं आहे हे ज्ञान जे आहे. आणि म्हणूनच या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांना जाणायचं आहे. आणि ते जे ज्ञान आहे, या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांना जाणण्याचं हे ज्ञान आपण घेतोय. हरे कृष्ण माताजी. कोण वाचणार? लीना माताजी वाचा. हरे कृष्ण. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण. बघा, व्यासमुनी दिसतायत आपल्याला. आणि व्यासांनी म्हणजे प्रत्येकाने वेदांतामध्ये, मग प्रत्येक ठिकाणी मी जसं म्हणतेय की हा अभ्यास, मग ज्यांनी कृष्णाला जाणलंय की वेदांत सूत्राचा म्हणजे वेदाचा अंत हा परमेश्वर आहे, भगवंत आहे. परंतु या वेदांचा अभ्यास, आणि म्हणूनच या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाविषयी जे ज्ञान आहे ते विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केलेलं आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण आणि परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आलेले आहे. सर्व वेदांमध्ये याचा उल्लेख आहे. आणि या वेदांचं हे जे ज्ञान आहे, या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाविषयी जे ज्ञान आहे, हे सगळ्या या वेदांमध्ये निश्चितप्रमाणे प्रत्येक तथ्यानुसार आणि प्रत्येक कारणानुसार, परिणामांनुसार ते पूर्णपणे अभ्यास केलेला आहे. आणि पूर्णपणे त्याचा उल्लेख या अभ्यासातूनच केलेला आहे. आणि म्हणून यालाच जाणून कुठे घ्यायचंय बघा, तर आपल्याला कुठेतरी या कोशांना जाणायचंय. मग या कोशांविषयी जाणताना मी थोडंसं त्याचं तात्पर्य तुम्हाला निश्चित सांगायचा प्रयत्न करेन. मला 1 मिनिट द्या. मग हे जे कोश म्हणजे आपण हे जे जाणण्याचा प्रयत्न करतोय, या शरीराला कशा प्रकारे जाणायचंय बघा. आता या शरीराला कशा प्रकारे आपण जाणण्याचा प्रयत्न करतोय, हे मी जसं म्हटलं की क्षेत्राचं आणि क्षेत्रज्ञांचं ज्ञान हे ऋषींनी वेदांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. मग हे कशा प्रकारे आहे आणि कुठले कुठले कोश आहेत याच्यामध्ये. मग या क्षेत्रामध्ये हे फक्त या शरीराला जाणण्याचा प्रयत्न केलाय. पंचमहाभूत, मग महाभूतान्यहंकारो बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकं च पंचम चेन्द्रिय योगोचरः इच्छा द्वेषः सुखं दुःखं संगाश्चेतन धृतिः एतक्षेत्रं समासेन साविकारमुदारुदम्. अशा प्रकारे पंचमहाभूत, मिथ्या, अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिय, मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना, धैर्य, या सर्वांच्या विकारांना आणि कशा प्रकारे या सर्वांपासून हे कोश तयार केले जातात. मग ह्याचे कोश कसे आहेत हे जाणण्याचा प्रयत्न करा. मी थोडंसं वाचते तुमच्यासाठी. आत्मा आणि परमात्मा हे 2 क्षेत्रज्ञ आहेत. उपनिषदामध्ये बघा कसं म्हटलंय, ब्रह्मपुच्छम प्रती, भगवंतांच्या शक्तीची एक प्रकटावस्था आहे बरं का. भगवंतांच्या शक्तीची, मग त्याला अन्नमय. मग भगवंतांच्या हे जाणणं म्हणजे नंतर की भगवंतांच्या शक्तीची एक प्रकटावस्था अन्नमय नावाने जाणली जाते. हे जाणणं म्हणजेच परमसत्याचा प्राकृतिक साक्षात्कार होय.
नंतर परम सत्याची अन्नमयामध्ये अनुभूती झाल्यावर मनुष्य प्राणमय अर्थात प्राणशक्तीमध्ये परम सत्याचा साक्षात्कार करू शकतो. ज्ञानमय स्तरामध्ये अनुभूतीचा स्तर प्राणशक्तीपासून हे चिंतन, संवेदन आणि संकल्पनांपर्यंत उन्नत होतो. त्यानंतर ब्रह्म साक्षात्कार होतो. त्याला विज्ञानमय कोश असं म्हटलेलं आहे. आणि या साक्षात्कारामध्ये जीवाला कळून येतं की आपण आपल्या मन आणि प्राणापासून भिन्न आहोत. त्यानंतरची व परमोच्च अवस्था म्हणजे आनंदमय. त्याप्रमाणे ब्रह्म साक्षात्कारामध्ये या 5 अवस्थांचं वर्णन केलेलं आहे. प्रथम 3 अन्नमय, प्राणमय आणि ज्ञानमय या अवस्थांचा संबंध जीवाच्या क्षेत्राशी येतो आणि सर्व जीवा क्षेत्रांच्या पलीकडे परमेश्वर असतात आणि त्यांना आनंदमय म्हटलं जातं. आणि म्हणूनच हे वेदांत सूत्रात या भगवंतांचं वर्णन आनंदमयोभ्यासात असे करण्यात आले आहे. या दिव्य आनंदाचा अनुभव घेण्याकरता ते स्वतःचा विज्ञानमय, प्राणमय, ज्ञानमय, अन्नमय यामध्ये अन्नमय यामध्ये विस्तार करतात. क्षेत्रामध्ये जीवाला भोगता समजले जाते आणि आनंदमय हे त्यांच्यापासून भिन्न असते. याचा अर्थ इतका की जीवाने आनंदमयामध्ये संलग्न होऊन आनंद प्राप्त केला तरच जीव पूर्ण होतो. हे भगवंतांचं परम क्षेत्रज्ञ म्हणून जीवाचे गौण क्षेत्रज्ञ क्षेत्र यांचे वास्तविक स्वरूप आहे. आणि हे सगळं या ब्रह्मसंहिता या ब्रह्मामध्ये या ब्रह्म सूत्रांमध्ये मांडलेलं आहे. तर जाणण्याचा प्रयत्न करा की आता हा अन्नमय, प्राणमय कोश की भगवंत सांगताय, जे तुम्हाला आठवत असेल की भगवंतांनी सांगितलं की जठराग्नीमध्ये, मग याचा उल्लेख पुढे आहे की नाही, परंतु काही ठीक आहे, पुढच्या अध्यायांमध्ये काही उल्लेख आहे. तर त्याचा उल्लेख की अन्नमय हा जो कोश आहे, मग या जीवाचं, या शरीराचे हे कोश आहेत बरं का. हे जाणण्याचा प्रयत्न करा की परमात्मा कशा प्रकारे क्षेत्रज्ञ आहे याचा, आणि या क्षेत्रज्ञांनी कशा प्रकारे तिथे काय केलेलं आहे, जाणण्याचा प्रयत्न केलाय. कशा प्रकारे त्याचं वावरतोय, कशा प्रकारे अन्नमय कोशात, प्राणमय कोशात आणि ज्ञानमय कोशात. मग अन्नमय हे अन्न जे जठराग्नी, ज्याचे पाचक रस, जे मी तुम्हाला सांगितलं पाण्याच्या रसामध्ये मी आहे, हे भगवंत जे पाण्याच्या रसामध्ये मी आहे, तो अन्नमय ज्या जठराग्नीचं कार्य हे भगवंतांच्या मार्फत होतो. ज्या प्राणमय कोशामध्ये, ज्या वायू कोशामध्ये हे भगवंत आहेत आणि या प्राणमय कोशामध्ये सुद्धा भगवंतांचं वास्तव्य आहे. त्याच प्रकारे या अन्नमय आणि प्राणमय कोशाला जाणून जो मनोमय कोशात आणि जो मन, बुद्धी आणि अहंकार या कोशामध्ये स्वतःला कुठेतरी केंद्रित करायचा प्रयत्न करतोय, मग या परमात्माचं वास्तव्य इथे सुद्धा आहे. आणि मग जे विज्ञानमय कोश की या सगळ्याचं ऍप्लिकेशन या विज्ञानमय कोशामध्ये याला सगळ्याला जाणल्यानंतर बघा की मन, बुद्धी, अहंकार, आपलं मन हे प्राणापासून भिन्न, शरीरापासून आपलं, मग हे कुठेतरी आपण आत्मा आहोत, शरीर नाही, हे कुठेतरी जाणण्याचा जेव्हा प्रयत्न केला जातो या विज्ञानमय कोशामध्ये आहोत. आणि मग सर्वात परमोच्च असं आनंदमय जो फक्त परमात्म्याचा कोश आहे, जिथे फक्त सच्चित आनंद, भगवंताला, या जीवाला या आनंदमय कोशामध्ये बघायचंय. मग कुठेतरी फक्त त्या भौतिक प्रकृतीमध्ये अडकून नाही, तर कुठेतरी या सच्चित की ज्याने शाश्वत आणि ज्ञानमय अशा या ज्या भगवंतांचं वास्तव्य असलेल्या सतत आनंदमय, कायम आनंद असलेल्या या आनंदमय कोशामध्ये भगवंतांना आपल्याला बघायचंय. आणि म्हणून या आनंदमय कोशाचं ज्ञान घ्यायचंय. आणि भगवंत म्हणतायत की भगवंतांना, जीवाला या आनंदमय कोशामध्ये बघायचंय. जेव्हा जीव परम या तत्वाला जाणेल, जेव्हा अन्नमय, प्राणमय मध्ये परमात्म्याला जाणेल, ज्ञानमय कोशामध्ये परमात्म्याला जाणेल, या जेव्हा जाणीवेच्या पातळीवरनं पुढे जाईल जीव, तेव्हा तो कुठेतरी आनंदमय कोशामध्ये स्थिरावेल. आणि मग कुठेतरी म्हणजे त्या मन, बुद्धी, अहंकाराला कुठेतरी नियंत्रित करून मग ते मन, तो जीव कुठेतरी त्या आनंदमय कुठेतरी जाणण्याचा, हे ब्रह्मसूत्रांमधलं सगळं वर्णन आहे. कुठेतरी शब्द कठीण आहेत, पण जाणण्याचा क्षेत्र काय आहे, मग हे क्षेत्र कशाचं बनलंय हे पण मी तुम्हाला सांगते. आणि म्हणूनच या कोशांद्वारे हे परमात्म्याला, या क्षेत्रज्ञाला जाणण्याचा प्रयत्न केलाय. आणि मग हे क्षेत्र कशाचं बनलंय बघा, तर हे क्षेत्र पंचमहाभूत. मग हे शरीर कशाचं बनलेलं आहे, हे 24 तत्व काय आहेत बघा, तर शरीर हे पंचमहाभूत. मग ही 5 म्हणजे काय आहेत, पृथ्वी, अग्नी, वायू, जल आणि
पृथ्वी, आकाश, अग्नी, वायू, जल, तर ह्या सगळ्यांनी जे बनलेलं आहे हे पंचमहाभूत झाली. ही पंचमहाभूत झाली. त्याच्यानंतर मन, बुद्धी आणि अहंकार हे 3 स्तर आपण बघितले. या 3ला ऍड करा. 5 + 3. त्याच्यानंतर जे अव्यक्त असं रूप आहे, ज्या अव्यक्त रूपामध्ये जे त्रैगुणांचा प्रभाव असलेला, त्रैगुणांचा स्वभाव, त्रैगुणिक अव्यक्त, हे प्रभुपादांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणून त्याला अनमॅनिफेस्टेड म्हटलंय, कुठेतरी अव्यक्त म्हटलंय. हे अव्यक्त म्हणजे कुठेतरी हा अव्यक्त स्वभाव, की जो त्रैगुणांच्या प्रभावाखाली आहे. मग त्याच्यानंतर 10 इंद्रिय, जी 5 कर्मेंद्रिय आहेत, 5 ज्ञानेंद्रिय आहेत, आणि त्याच्यानंतर त्याला जे निगडित इंद्रिय विषय आहेत, जे इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना, की प्रत्येक दृष्टी मग तुमची, मग चेतना तुमच्या तुमचं स्पर्श ज्ञान, तुमची चेतना, तुमचं स्पर्श ज्ञान, म्हणजे त्याच्यानंतर तुमचं दृष्टी म्हणजे तुमच्या डोळ्यांनी बघण्याचं, तुमची चव, तुम्हाला जे जीभ दाखवते, हे सगळे इंद्रिय विषय. म्हणजे 10 इंद्रिय, त्याच्यानंतर त्यांचे 5 इंद्रिय विषय, त्याच्यानंतर पंचमहाभूत, आणि मग बुद्धी, अहंकार, मन आणि हा अव्यक्त, असे 24 तत्व आहेत. या 24 विकारांसहित, या सर्वांना विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र म्हटलेलं आहे. प्रभुपादांनी याचं जे वर्णन केलेलं आहे, की या शरीराला 24 तत्वांनी या बनवलेलं आहे. आणि या शरीराला, म्हणून या क्षेत्राला जो जाणतोय तो हा क्षेत्रज्ञ आहे. जो क्षेत्रज्ञ, जो आत्मा आणि परमात्मा आहे, आणि यालाच कुठेतरी जाणून घ्यायचंय. आणि मग जो या आनंदमय कोशामध्ये, बघा ते कोश कसे आहेत, मग हे कोश कुठेतरी, मग या शरीराला, या जीवाला, हे जीव जो बनलेला आहे या सगळ्या 24 तत्वांनी, याला, परमात्म्याला कुठेतरी त्याचं जे अस्तित्व आहे ते जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. या आत्म्या परमात्म्याचं अस्तित्व जे जाणण्याचा प्रयत्न करणार आहे, आणि तोच जीव स्वतःला त्या आनंदमय कोशामध्ये घालू शकतो, जो या सगळ्या परम कारणांना आणि परम तत्वाला जाणू शकतो. आणि म्हणूनच हे ज्ञान कुठेतरी याच्यामध्ये ब्रह्मसूत्रांमध्ये लिहिलेलं आहे, हे वेद ऋषींनी लिहिलेलं आहे. आणि मग जो या जीवाला जाणतो, बघा मग त्याची तत्व, मग कोण या जीवाला जाणू शकतो, आणि कशा प्रकारची व्यक्ती या क्षेत्राला पूर्णपणे जाणू शकते, मग हे सगळे त्याची सगळी काय म्हणतात ना, त्याला सगळे गुण दिलेले आहेत. कोण वाचणार माताजी? हरे कृष्ण. मृदुला माताजी वाचा. तुम्हाला मला अनम्यूट करायला लागेल मला वाटतं. मृदुला माताजी कुठे आहेत? हरे कृष्ण. तुम्हाला मी परत एकदा नक्की स्पष्ट करीन. थोडंसं कळायला कठीण आहे, प्रयत्न करा, निश्चित तुम्हाला कळेल. मृदुला माताजी, मी तुम्हाला को-होस्ट बनवते, म्हणजे तुम्ही स्वतःला अनम्यूट कराल. येस माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक, गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिया विषयांचा त्याग, मिथ्या अहंकारारहित, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी इत्यादी मधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले, बाळे इत्यादी पासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समाचित राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परम सत्याचा तत्वज्ञानात्मक शोध, हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. जय हरी कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद हरे- माताजी. धन्यवाद. तर बघा, म्हणजे जे जाणण्याचा प्रयत्न करतायत, आणि मग या सगळ्या तत्वांद्वारे, या सगळ्या गुणांद्वारे पुढे जाऊन आपण उद्या या गुणांचाच अभ्यास करणार आहोत. आणि मग नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, ज्यांनी या आध्यात्मिक, आणि म्हणूनच कुठेतरी या ज्ञानाला, जे मी म्हटलं तुम्हाला सुरुवातीलाच, की हे ज्ञान कशा प्रकारे घ्यायचंय, मग या वेदांत सूत्रांना, या ब्रह्मसूत्रांना जाणण्यासाठी एका उत्तम गुरुची आवश्यकता आहे. आणि हा उत्तम गुरुच तुम्हाला या कोशांचं ज्ञान सुद्धा देऊ शकतो. आणि म्हणूनच हे कुठेतरी ज्ञान पुढे जाऊन हे तत्वज्ञानाशी सुद्धा निगडित आहे, जे पुढच्या, जेव्हा तुम्ही इन डेप्थ, जेव्हा भगवद्गीता आणि जेव्हा नेक्टर ऑफ डिव्होशन सारख्या जे पुस्तकं आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही निश्चित जाणू शकाल, की मग हे कोश कशा प्रकारे तत्वज्ञानाशी निगडित आहेत. आणि म्हणूनच एका
उत्तम गुरुला याचं ज्ञान असतं आणि तोच याची काय म्हणतात ना, त्याला जेव्हा प्रचिती आणि त्याला जेव्हा दृष्टांत होतो या गोष्टींचा, तोच आपल्या शिष्यांना आणि तोच आपल्या साधकांना याची कुठेतरी कुठेतरी दृष्टांत देऊ शकतो, कुठेतरी त्याचं ज्ञान देऊ शकतो. आणि म्हणून असा उत्तम गुरु, याचं महत्व साधू, शास्त्र आणि गुरु हे का म्हटलंय परत परत, कारण हे कुठेतरी याचा बेस असणं, तरच ते ज्ञान आहे, तरच ते एक योग्य ज्ञान आहे. आणि म्हणूनच इंद्रिय विषयांचा त्याग, ज्यांनी हे जाणलंय, जे हे ज्ञान पुरेपूर काय म्हणतात ना, त्याला जाणण्याचा आणि पुरेपूर घेण्याचा प्रयत्न करताय, त्या सर्वांच्या गुणांविषयी हे सांगितलंय. आणि म्हणून हे सगळं जे आहे, हे सगळं ज्ञान आहे आणि हे सगळं जे जाणतायत, हे सगळं ज्ञान आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त जे काही वागतायत मनुष्य आणि जे काही स्वतःच्या भ्रमामध्ये आहेत किंवा जे काही या भौतिक जगामध्ये वावरतायत, मी म्हणजेच पूर्व दिशा, हे सगळं जे काही म्हणतायत, हे सगळं अज्ञानाचा भाग आहे. मग अनासक्ती निर्माण करणं, की स्वतःच्या इंद्रियांविषयी अनासक्ती निर्माण करणं, या सर्व गोष्टी कुठेतरी खूप महत्वाच्या आहेत. माझी निरंतर आणि अनन्य भक्ती एकांत वासात, बघा जे मी म्हटलं समाधीमध्ये, की जो ध्यान योगात, जो अष्टांग योगामध्ये स्वतःला आणण्याचा प्रयत्न करतो, तो एकांत वासामध्ये कुठेतरी या भौतिक प्रकृतीपासून स्वतःला अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न करतो. कारण कुठेतरी ती आत्मसाक्षात्काराची भावना जोपासायची असते. आणि मग हे सर्व जे कोणी जाणतोय, हे सगळं ज्ञान आहे. हे सगळं आत्मसाक्षात्काराचं, हे जाणीवेचं ज्ञान आहे. या व्यतिरिक्त जे काही आहे, हे सगळं अज्ञान आहे, असे मी जाहीर करतो. मग त्याचप्रमाणे हे याचं कुठेतरी निगडीत दिलंय बघा. नम्रता कशा प्रकारे असावी, मग ही नम्रता कशा प्रकारे, तर सन्मान मिळाल्याचं समाधान मिळावं म्हणून चिंताग्रस्त होऊ नये. कुठेतरी नम्र असावं माणसाने, की मला मान द्या, मला म्हणा, मी म्हणा, मला सगळं चांगलं म्हणा आणि कुठेतरी मी केलंय हे मला बोलून दाखवा नाही. ज्या गोष्टी, ज्या व्यक्तीने ते केलंय ना, त्याचा तो उच्चार पण नाही करणार हो. इतकी ती नम्र भावना असावी. आणि म्हणूनच समाधान असावं त्या नम्र व्यक्तीमध्ये, ते कुठेतरी समाधान असतं. मग अभिमान, आपल्या शरीराला समजून घेणं, आणि म्हणून सन्मान आणि अनादर समान आहेत. आणि म्हणूनच कशा प्रकारे, की आपल्या शरीराला समजून घ्यायचंय. आणि म्हणूनच मग कुठेतरी अभिमान, स्वतःला कुठेतरी तो गर्व नसावा. अहिंसा, जोपर्यंत कोणी लोकांना आध्यात्मिक ज्ञानात उन्नत करत नाही, तोपर्यंत तो हिंसाचार करत असतो. आणि जोपर्यंत तो स्वतःला उन्नत करत नाही, तोपर्यंत कुठेतरी त्या हिंसेमध्ये असतो. या अहिंसेचं जो महत्व जाणत नाही, कुठेतरी अहिंसा का, कारण बघा मी ज्याचं उदाहरण तुम्हाला दिलं, की ती भावना जोपासणं, की का मीट ईटिंग हे इस्कॉन सांगतं, कारण कुठेतरी ती जी भावना आहे, कुठेतरी फक्त बघा प्रभुपादांनी खूप सुंदर लिहिलंय. मग तुम्हाला जेव्हा तुम्ही या देशामध्ये राहता, तेव्हा देशामध्ये तुम्हाला तुमचं नागरिकत्व मिळालं पाहिजे. मग हे फक्त का हो, जीवाला फक्त मनुष्यांनाच का मिळावं, हे प्राण्यांना का मिळू नये? कुठेतरी हा भेदभाव का? म्हणजे त्या प्राण्यांना ती बुद्धी नाहीये ही गोष्ट ठीक आहे, पण कुठेतरी ती करुणा तर मनामध्ये असावी. का बरं त्यांना या जगामध्ये राहायची? मग कुठेतरी सायक्लिक आहे, ते हिंस्त्र पशु खातात ते वेगळं. पण जेव्हा स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी ती हिंसा केली जाते, तेव्हा निश्चितच तो तिरस्कार आहे, त्याचा निषेध केला पाहिजे. आणि म्हणूनच कुठेतरी तो हिंसा करत असतो ती व्यक्ती. मग सहिष्णुता, अपमान सहन करण्याचा सराव करा. मग ती सहिष्णुता मनामध्ये जोपासणं, कारण कुठेतरी अपमान होतोय, पण परंतु कुठेतरी ते, जसं मी म्हटलं तुम्हाला, की तुम्हाला मी चित्रकेतूचं उदाहरण दिलं, की ज्यांनी शाप मिळाला तरीही तो शाप आनंदाने, की कुठेतरी अपमान झाला, कुठेतरी वाईट बोललं गेलं तरीही ते सहन करण्याची ताकद. जिथे प्रल्हाद महाराजांना तर किती यातना सोसायला लागल्या आणि त्या अपमानांना आणि इतिशी यातनांना तोंड द्यायला लागलं. मग स्वच्छता, जी स्नानाने स्वतःची स्वच्छता करावी, आणि जी अंतर्गत स्वच्छता आहे ती नामजपाने, अखंड नामस्मरणाने तुम्ही अंतर्गत स्वच्छ ठेवा या मनाला. स्थिरता, कुठेतरी आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्याचा निर्धार, आत्मनियंत्रण, मग कुठेतरी या इंद्रियांवर नियंत्रण, खोट्या अहंकाराची अनुपस्थिती, की जो अहंकार, जो हा खोटा फॉल्स इगो आहे, त्याला कुठेतरी बाजूला ठेवा, त्या मीला कुठेतरी काढून ठेवा. याविषयी योग्य प्रामाणिक परंपरेतील आध्यात्मिक गुरुकडून नियमितपणे ऐका.
म्हणजे कशाविषयी, तर तुम्ही या भौतिक जीवनाविषयी ऐका. अलिप्तता बाळगा. पत्नी, मुलं आणि कुटुंब इत्यादींशी संबंध म्हणजे काय, की कृष्ण भावना भाई. मग जसं मी तुम्हाला म्हटलं, की जिथे संबंध एक स्त्री आणि पुरुष एकत्र येतात, जो कुठेतरी संबंध त्यांच्यामध्ये असतो, ज्या जबाबदाऱ्या घेतात, ते कृष्ण भावना भावित कर्म करायसाठी ते एकत्र येतात. त्या जबाबदाऱ्या कुठेतरी त्या संततीला जन्म द्यायचा आहे आणि ती कृष्ण भावना भावित संतती अशा सगळ्या मार्गाने आणि कुठेतरी मग त्या म्हणून त्या इस्कॉनमध्ये की इस्कॉन मधले हे जे रूल की इलिसिट सेक्स म्हणजे कुठेतरी परस्त्रीची संबंध हे चुकीची गोष्ट आहे आणि या सगळ्याचा त्याग केला पाहिजे आणि त्या सगळ्या भावनांचा त्याग केला पाहिजे. अगदी चित्तवृत्ती मग कशा प्रकारे की मग त्या सुख दुःखामध्ये स्वतःला समान ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अखंड भक्ती अनन्य भक्तीमध्ये स्वतःला कुठेतरी त्या 9 प्रक्रियांमध्ये स्वतःला त्या टप्प्यांवरून नेलं पाहिजे. भक्तांच्या सहवासात राहा. ज्या टप्प्यांवर मी तुम्हाला सांगितलं की साधू संघ आणि मग भजन क्रिया या सगळ्या टप्प्यांवरून कुठेतरी तो भक्तीचा मार्ग आत्मसाक्षात्काराचं महत्व सांगतो आणि तो कुठेतरी स्वीकारण्याचा मग हे सगळं ज्ञान आहे. मग क्षेत्राला काय मिळवायचंय, क्षेत्राने काय जाणून घ्यायचंय, तर हे जाणून घ्यायचंय. या क्षेत्राला या शरीराला काय जाणायचंय, तर हे जाणून घ्यायचंय आणि हे ज्ञान आहे. आणि हे ज्ञान कशा प्रकारे मग या आध्यात्मिक मार्गावर कशा प्रकारे स्वतःला आणायचंय, त्या सगळ्यावरच्या सुद्धा टप्पे दिलेले आहेत. त्या सर्वांच्या प्रोसेसेस, त्या सर्वांच्या क्रियाकलापांचं सुद्धा उद्दिष्ट दिले, ज्या आधीच्या अध्यायांमधून पण आपण शिकलेलो आहे. आपण आधीच्या अध्यायांमध्ये पण ऐकलेलं आहे की कशा प्रकारे 9 भक्तीच्या सेवा, नवविध भक्तीच्या सेवांमध्ये स्वतःला व श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, वंदनम, पाद्य पूजनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम या 9 तुम्ही नवविध भक्तीच्या सेवांमधूनही भगवंतांना जाणू शकता आहात. आणि म्हणूनच हे सगळं हे ज्ञान आहे आणि हे ज्ञान जाणण्याचा प्रयत्न करा. बाकीच्या गोष्टी आहेत त्या भगवंतांनी पुरेपूर जाहीर केल्या आहेत ते अज्ञान आहे. मग जे काही चुकीची कर्म करताय आणि जे काही या भौतिक इच्छांसाठी या ज्या इंद्रिय तृप्तींसाठी जे काही केलं जात आहे ते सगळं या अंधकारातून आणि ते आपण पुढे जाऊन त्या त्रैगुणांच्या प्रभावानुसार सुद्धा बघणार आहोत. हरे कृष्ण. वाचा संजना माताजी, एकेकाने परत वाचा चालेल. माताजी सॉरी पण हे निर्मला माताजींनी हात वरती केलेला तर त्यांना अरे संधी नक्की द्यावी. त्यांना संधी द्यावी. व्हेरी गुड. थँक्यू माताजी. हो, हो. निर्मला Thank you, माताजी कुठे हरे आहेत? कृष्ण. हरे कृष्ण. नक्की प्रत्येकाला संधी देईन मी. आनंद आहे तुम्ही सगळ्या जणी वाचताय. मला निर्मला माताजी दिसत नाहीये. हँड रेज करा माताजी जरा प्लीज. वरती आहेत का ते? हा येस, दिसल्या. येस माताजी, मी तुम्हाला को होस्ट केलंय. येस माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो. जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादि आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्मन हे भौतिक जगताच्या कार्य करण्याच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. तर असं हे ज्ञेय म्हणजे ज्ञानाचं ध्येय. जे मी तुम्हाला सांगितलं की भगवंतांनी आता क्षेत्रज्ञ आणि या क्षेत्रज्ञांमधला जो संलग्नता आहे, क्षेत्रज्ञांमधला जो संबंध की ज्याचं ज्ञान भगवंतांनी सांगितलं, जो परमात्मा या सगळ्या अन्नमय, प्राणमय आणि या सगळ्या कोशांमधून त्याचं अस्तित्व सांगितलं, अशा या ज्ञानाला आणि अशा या परमतत्वाला जो जाणतोय, ज्याचं ज्ञान आपण बघितलं की जे ज्ञान कुठलं असावं, तर त्यांनी स्वतःला या आध्यात्मिक मार्गावरती आणण्याचा प्रयत्न करावा. आणि मग कशा प्रकारे आध्यात्मिक मार्गावरती स्वतःची उन्नती करायची आहे, तर हे ज्ञानाचं ध्येय या परमात्म्याला जे जाणतोय आणि त्याचं मी तुला आता वर्णन करून सांगतो. म्हणजेच या जे जाणल्याने तू अमृताचं आस्वादन करू शकशील. अनादि आणि माझ्या अधीन असणारं ब्रह्म हे भौतिक जगताच्या आणि म्हणूनच या कार्यकारिणी की ही जी पराशक्ती आपण बघितली, भगवंतांची अपराशक्ती जी भौतिक शक्ती आहे आणि या सगळ्याच्या शक्तीच्या पलीकडे जे भगवंतांची पराशक्ती, या सगळ्याचं मी तुला आता पूर्णपणे ज्ञान देतो.
अजूनही आता आपण विश्लेषणाने बघतो आहोत. मग ते कशा प्रकारे होतं बघा, की मग कुठेतरी त्या गोष्टींना मग परमात्मा जे उगमस्थान आहे आणि कशा प्रकारे ती दृष्टी आपली प्रगत करायची आणि कशा प्रकारे जाणून घ्यायचे हे बघा हा. सर्वेंद्रिय गुणाभासाम सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभृच्चैव निर्गुणम गुणभोक्तृच. हरे कृष्ण माताजी. कोण वाचते वाचा? हरे कृष्ण माता बोला. हरे कृष्ण माताजी. परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा हा परमात्मा जे आपण आधीच्या जे 7, 8, 9 या अध्यायांमध्ये आपण बघितलं की सर्व इंद्रियांचं मूळ, मग ज्या विभूती आपण बघितल्या परमात्म्याच्या, सर्व इंद्रियांचं मूळ उगमस्थान आहेत. पण भगवंत कसे आहेत हो? त्या कमळाच्या पानाप्रमाणे ते अनासक्त आहेत. या प्रकृतीचा त्यांच्यावरती कुठलाही प्रभाव नाहीये. तो सर्व जीवाचा पालन करता असला तरी तो अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे. त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामी देखील. मग हे त्रैगुणांची जी भौतिक प्रकृती आहे आणि या भौतिक प्रकृतीची निर्मिती त्यांनी केलेली आहे. भौतिक प्रकृतीत आपल्याला जायला सांगितलेलं आहे. भौतिक प्रकृतीत या जीवांची निर्मिती केलेली आहे. परंतु बघा त्यांनी सांगितलंय की त्याच प्रगतीमध्ये जी आध्यात्मिक शक्ती आहे, जो मूळ गुण आहे तुझा, तो भगवंतांसारखा आहेस, तो परमात्म्यासारखा आहेस. पण तू या भौतिक प्रगतीमध्ये तू गेल्यानंतर ज्या मायेच्या वेष्टनाखाली तू आला आहेस, त्याच्यामुळे तुझा मूळ स्वभाव कुठेतरी या भौतिक प्रगतीमध्ये अडकलेला आहे, या भौतिक बंधनांमध्ये अडकलेला आहे. आणि म्हणूनच बॉल इज इन युअर कोर्ट. भगवंत ज्ञान देत आहेत, मग हे ज्ञान आचरणात कसं करायचंय? आणि म्हणूनच ते भगवंत फक्त ज्ञान देण्याचं काम करतायत. तू ठरवायचंय तुझं अस्तित्व तू कशा प्रकारे भौतिक का आध्यात्मिक करायचंय हे तू ठरवायचं आहेस. भगवंतांचा कुठलाही संबंध नाही. जे तू कर्म करतोयस तो तू जबाबदार आहेस त्याच्यासाठी. परंतु त्याला ज्ञान देण्याचं निश्चित भगवंत काम करतायत. भगवंतांनी या सगळ्याचं ज्ञान दिलेलं आहे. हे जाणण्याचा तू प्रयत्न करतोयस की नाही? मग ते पुढे जाऊन आपण प्रयत्न बघतोय बघा. बहिरन्तश्च भूतानां अचरं चरमेव च सूक्ष्मत्वात् विवेद्येयं दूरस्थं चान्तिके च तत्. मग याचा अर्थ असा आहे, भगवंत इथे सांगतायत या भौतिक प्रकृतीला त्या भगवंतांनी निर्माण केले. त्याप्रमाणे आपण विश्वरूप ब्रह्मांड भगवंतांचं विराट रूपही बघितलं की ज्याच्यामध्ये सगळ्याचा निवास आहे, सगळ्या देवी आदी देवतांचा, ग्रहांचा सगळ्यांचा निवास आहे. अशी ही भौतिक प्रकृती आहे. आणि या भौतिक प्रकृतीच्या मग जसं मी सांगितलं की या प्रकृतीला मग जाणण्याचा जो प्रयत्न करतो, मग मी त्याचं एक खूप सुंदर उदाहरण, हा 1 सेकंद द्या मला. मुद्दाम तुमच्यासाठी मग जे आपण त्याचं उदाहरण आधीच्या ठीक आहे. मग ज्या परब्रह्मांना मग इथे आपण जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्या परब्रह्मांना जाणण्याचा, ज्या परम तत्वाला जो जाणण्याचा प्रयत्न करतोय, असे हे भगवान, असे हे परमात्मा, मग सगळे त्यांना बघा जाणू शकत नाही. जसं मी तुम्हाला म्हटलं की या आध्यात्मिक मार्गावरचे टप्पे ज्यांनी कोणी ब्रह्म म्हणून स्वीकारले आहे भगवंतांना, कोणी परमात्मा जो हृदयामध्ये वास आहे आणि जो अनन्य शुद्ध भक्तीमध्ये आहे, मग ती खूप खूप काय म्हणतो ना आपण त्याला, ती खूप अनन्य भक्ती आणि ती खूप शुद्ध भक्ती आणि ते फक्त शुद्ध भक्त की जे त्या प्रेमाच्या मार्गावर आणि ते भगवंतांच्या शेवटच्या टप्प्याच्या त्या भक्तीच्या मार्गावर आहेत, तेच भगवंतांना त्या मनमोहक श्यामसुंदर मनुष्य रूपामध्ये जाणू शकतात. आणि म्हणून जे परमात्म्याचं जे ज्ञान आहे, हे जे ज्ञान आहे की भगवंत आपल्यापासून दूरही आहेत आणि आपल्या जवळही आहेत. मग भगवंत आधार देत आहेत, जसं मी त्या उदाहरण दिलं होतं या मण्यांच्या माळेचं, की भगवंत आधार आहेत. भगवंत या सगळ्याला आश्रित काय म्हणतात ना, आश्रय देत आहेत, परंतु ते कुठेतरी अप्रभावित आहेत त्यांनी.
त्यांचा त्या त्रैगुणांवर कुठलाही प्रभाव नाही, कारण मायेचं नियंत्रण ते करतायत. परंतु तुम्हाला स्वतःला जर त्या इंद्रिय तृप्तींपासून, कुठेतरी त्या वासनेपासून, त्या इंद्रिय विषयांपासून मुक्त करायचं असेल, तर हे जाणलं पाहिजे तुम्ही आधी. या परम तत्वाला जाणलं पाहिजे. या परमात्म्याला, जो हृदयामध्ये स्थित आहे, त्या परमात्म्याला जाणलं पाहिजे. आणि म्हणूनच या क्षेत्रज्ञाचं जे संलग्नता आणि जे ज्ञान दिलेलं आहे आणि जो याला जाणतो आहे. आणि मग याचं खूप सुंदर उदाहरण म्हणजे की जे भगवंत हृदयामध्ये वास करतात, त्या भगवंतांनी या परीक्षित महाराजांचं, की ज्या मातेनी ज्यांना पशुस्त्रापासून, ज्यांना खूप एका अस्त्रापासून भय होतं, जे परीक्षित महाराज जे आपण बघितले, जे अर्जुन जे याचे पुत्र, अर्जुनाचा पुत्र, आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला ह्यांचं सांगितलं ना, एक सेकंड ना, अभिमन्यूचे पुत्र. आणि म्हणूनच ते परीक्षित महाराज जेव्हा या जगामध्ये आले, त्या जगामध्ये येताना त्यांना कुठेतरी त्या ब्रह्मास्त्रापासून त्यांना कुठेतरी धोका होता, अस्त्रापासून, परंतु त्यांचा बचाव केलेला आहे. अशा या परीक्षित महाराजांनी कुठेतरी शुकदेव मुनींकडून, नंतर मी जे तुम्हाला ज्ञानी माणसाचं उदाहरण दिलेलं आहे, ज्या 7व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की जे ज्ञानी व्यक्तींपैकी एक जे आहेत, या परीक्षित महाराजांचा गर्भामध्ये असताना सुद्धा रक्षण केलेलं आहे भगवंतांनी कुठेतरी त्या अस्त्रापासून. कारण कुठेतरी भगवंत हृदयामध्ये स्थित आहेत. बघा, या हृदयामध्ये स्थित आहेत, हे भगवंतांना जाणण्याचा जो प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच त्या मातेच्या याच्यावरून परम सत्य. हरे कृष्ण. कोण वाचणार? कोणी वाचा. कोण? निर्मला माताजी, कोणी वाचा. माधुरी माताजी, कोणी वाचा. परमसत्य हे सर्व चराचर प्राणीमात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे परमतत्व, मग हे परम सत्य, जसं मी म्हटलं की भगवंतांनी याची निर्मिती केलेली आहे, परंतु ते जवळही आहेत आणि दूरही आहेत. आणि म्हणूनच ते कुठेतरी हृदयामध्ये स्थित आहेत. हे जाणणं, मग हे सत्य जाणणं, हे तत्व जाणणं ज्याला शक्य आहे, त्यांच्या ते खूप जवळ आहेत हो. आणि नाहीतर भगवंत खूप दूर आहेत, भौतिक इंद्रियांच्या पाहण्याची किंवा जाणण्याच्या ते ग्रहण शक्ती पलीकडे आहेत. परंतु ते अत्यंत दूर असले तरी त्यांचा जो हृदयामधील वास, की ज्यांचं हे एक उदाहरण म्हणून दिलेलं आहे, की ज्यांनी गर्भाशयामध्ये सुद्धा त्यांचं रक्षण केलेलं आहे त्या अस्त्रापासून, असे भगवंत हे अतिशय जवळ देखील आहेत. आणि मग त्या परमात्म्याला बघा, मग त्याला जाणताना मग कुठल्या गोष्टींचा प्रभाव असतो ते बघा, की मग हे जे हरे कृष्ण. कोण वाचणार? हरे कृष्ण माताजी. माधुरी माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्रकाशमान वस्तूमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तोच ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो सर्वांच्या हृदयामध्ये स्थित आहे. आणि म्हणूनच त्या परमात्म्याला, की तो सर्व जे आपण आधीच्या 8, 9, 10 या सगळ्या जे चतुश्लोकी गीता आपण बघितली, त्याचा 9वा राजगुह्य ज्ञान बघितलं, 8व्या ब्रह्म. मग ब्रह्म म्हणजे काय आहे? जो प्रकाश. बघा, प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचा उगम तो आहे. ज्याच्यापासून तो प्रकाश आहे, तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे, अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, ज्ञानाने परिपूर्ण, म्हणूनच तो सच्चित आनंद आहे. तो ज्ञेय आहे, तो ज्ञान आहे, तो ज्ञानाचं ध्येय आहे. असा हा परमात्मा, असा या परमात्म्याला जाणणं, या परम सत्याला जो जाणतो आहे, ते ज्ञान आहे, जो सर्वांच्या हृदयामध्ये स्थित आहे. मग हे जाणणं कसं शक्य आहे? बघा, की ईशोपनिषदामध्ये, मग ईशोपनिषदामधल्या ज्या कठोपनिषद असं म्हटलंय, त्या कठोपनिषदामध्ये खूप सुंदर अशी उपमा दिलेली या परमात्म्यासाठी. मग याला जाणणं कशा प्रकारे शक्य होत नाही बघा या आत्म्याला. मग या शरीराला, या क्षेत्राला बघा, या क्षेत्राला एका झाडाचं उदाहरण दिलेलं आहे बरं का. आणि कोण वाचणार? हरे कृष्ण माताजी. परमात्म्याविषयीच आपण जाणतो आहोत, तर वाचा. माधुरी अशा माताजी, प्रकारे- कोणी वाचा. हा, मी वाचते. वाचा अशा वाचा. प्रकारे की
अशा प्रकारे क्रियाकलापांचे क्षेत्र, शरीर, ज्ञान आणि ध्येय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. खूप सुंदर चित्र आहे बघा हे, की या मटेरियल वर्ल्ड हे भौतिक जगातलंच, की ज्याच्यामध्ये या कठोपनिषद म्हणून जे आहे त्याच्यामध्ये या शरीराला झाडाची तुलना केली आहे बरं का. झाडाची उपमा दिली आणि या झाडावर 2 पक्षी बसलेले आहेत. या पक्षामध्ये हा जो एक पक्षी आहे हा आत्मा आहे हो आपला. शरीरात वास करणारा आत्मा आणि त्याच्याच बाजूला हा परमात्मा देखील आहे. पण त्याचं ज्ञान आहे का त्या आत्म्याला? तो आपल्याच भौतिक गोष्टींमध्ये व्यस्त आहे. तो सगळं बघा त्याच्या हातात काय दिसलंय सोनं नाणं खाण्यामध्ये व्यस्त आहे आणि या सगळ्या गोष्टी आजूबाजूला भौतिक गोष्टींमध्ये तो व्यस्त आहे. आणि म्हणूनच ज्याला परमात्मा, ज्याला हा बाजूला बसलेला पक्षी बाजूला बक्षे त्याच्याच बाजूला आहे, ज्याचं वास्तव्य सुद्धा जाणवत नाहीये, तो फक्त त्या भौतिक बंधनातच असू शकतो हो. आणि मग तो का असू शकतो बघा. मग मन, बुद्धी, अहंकार हे फक्त त्या मायेच्या वेष्टनाखाली येतात. मग त्या मनाला आणि बुद्धीवरती फक्त त्या मायेचाच ताबा असतो. मग त्या महामायेचाच ताबा असतो, कारण त्याला बाजूला परमात्म्याचं अस्तित्व जाणवतच नाही, दिसत नाही. तो परमात्मा बघतोय, तो परमात्मा वाट बघतोय की कधी हा माझ्याकडे बघतोय म्हणून, कधी याला माझं मी इथे आहे म्हणून माहितीये. आणि हेच ज्ञान परमात्म्याचं जाणायचंय. आणि म्हणूनच बघा, हरे कृष्ण माताजी. कोण वाचणार? एक 5 मिनिटं अजून घेऊया. अध्याय खूप क्लिष्ट आहे जरा, म्हणून मी खूप प्रयत्न करतेय. कोण वाचणार प्लीज? वेळ नका घालवू, लवकर हरे वाचा. कृष्ण. येस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्याचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग बघा, मग हे जाणणं, मग परमात्म्याला जो जाणतोय, जो परमात्म्याला जाणू शकत नाहीये बघा, जो भौतिक प्रकृती आणि जीव, मग जो कुठेतरी शरीरामध्येच अजून अडकलाय, की मी शरीर आहे. मग या शरीराचे सगळे चोचले, हे इंद्रिय विषय, हे इंद्रिय वासना याच्यामध्येच कुठेतरी आहे. आणि हे दोन्ही अनादी असल्याचं जाण. आणि म्हणूनच ते कशामध्ये अडकलेत? ते कुठेतरी या विकारांमध्ये अडकलेत. मग त्याच्यावरती परिणाम. आणि म्हणूनच एक जाणून घ्यायचंय बघा, की कशा प्रकारे या 84, मग कुठेतरी ती इच्छा जी आहे ना, ती इच्छा कुठेतरी या जीवांना या 84 लक्ष योनीतून प्रवेश करतेय, प्रवास करवतीये. कारण कुठेतरी ती भौतिक जगाशी निगडीत आहे. आणि तो जीव जे आपण बघितलं 10व्या 11व्या अध्यायामध्ये आणि त्याच्याही आधीच्या अध्यायामध्ये, की मृत्यू समय जो भगवंतांचं स्मरण करत नाही, जे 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 काही विचार आहेत मनामध्ये, तेच विचार त्याला पुढचा जन्म देतायत. आणि म्हणूनच ते स्मरण करण्यासाठी त्याला त्या ज्ञानाची गरज आहे, त्या परमात्म्याला जाणण्याची गरज आहे, त्या परमात्म्याचं वास्तव्य जाणून घेण्याची गरज आहे. नाहीतर मग काय आहे? नाहीतर मग हे भोग आहेत. मग तुम्ही निश्चितपणे हे सुख उपभोगताय. भौतिक प्रगतीमध्ये, भौतिक प्रकृतीमधली सुख निश्चित उपभोगताय. सर्व त्याचा लाभ घ्या, पण त्याच्याबरोबर भोग हे आलेच मग. मग त्याच्याबरोबर सफरिंग झालं. हॅपीनेस इज अलॉंग विथ द सफरिंग्स. मग त्याच्याबरोबर कुठेतरी ते भोग, कुठेतरी त्या त्या त्रैगुणांच्या प्रभावाखाली जगल्यानंतर त्या कर्मातून, त्या गोष्टीतून, त्या पुनर्जन्म जो होतो, जो जन्म, तो निश्चितच काही भोगायला लावतो. आणि म्हणूनच या 84 लक्ष योनीतून तो जन्म घेतला जातो आणि कुठेतरी त्या मृत्यू लोकामध्येच तो अडकलेला आहे. कार्यकारण कर्तृत्वे हेतुः प्रकृतिरुच्यते, पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. प्रकृती सर्व भौतिक कारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते, तर जीव या संसारातील विविध सुख दुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे हरे कृष्ण. कृष्ण. बघा ही व्यक्ती, की मग कुठेतरी ती तृप्ती, कुठेतरी ती इच्छा, वासना आहे, मला मांसाहार करायचा आहे. मग मांसाहार करायचा आहे तर तो जन्म देखील पुढचा त्याच प्रकारे येतो. प्रभुपादांनी खूप सुंदर एक उदाहरण दिलंय. एक जण मच्छीमारी काही गळ टाकून बसले होते आणि कुठेतरी फिशिंग करत होते, आनंद घेत होते त्याच्याबद्दल, त्याच्यामधनं एन्जॉयमेंट होती त्यांच्यामध्ये. पण मग कुठेतरी प्रभुपाद म्हणतात, ही एन्जॉयमेंट आता करताय ना, तर त्याचं सफरिंग पण आहे. मग पुढचा जन्म तुम्ही स्वतःच फिशचा घ्या आणि उपभोगून बघा ते.
मग निश्चितच तुम्हाला तोच जन्म मिळेल. मग त्या उपभोगण्याबरोबर ते नक्कीच भोगायला लागेल. ते सफरिंग्ज आहेत, ते भोग आहेत. म्हणून आपण जे म्हणतो की कुठेतरी ते भोग भोगायला लागतात त्या कर्मानुसार. मग आपण कुठेतरी म्हणतो बघा की कितीही चांगलं कर्म केलेलं असेल तरी मग ते वाईट भोगायला का त्या चांगल्या व्यक्तीला लागतं? कारण कुठेतरी ते भोग असतात निश्चित. कुठेतरी त्या वासना, कुठेतरी त्या आधीच्या इच्छा आणि त्याच कुठेतरी त्या भोग भोगायला निश्चितच लावतात. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की जीव या संसारातील विविध सुख दुःखांच्या उपभोगास कारणीभूत आहेत. आणि म्हणूनच जे काही भौतिक कार्यकारणांना कारणीभूत जी प्रकृती आहे ती या त्रैगुणांखाली आहे. त्या त्रैगुणांच्या प्रभावामध्ये जर तुम्हाला त्याच मायेमध्ये आणि त्याच त्या काय म्हणतात ना क्षणभंगूर अशा सुखामध्ये अडकून राहायचं असेल तर निश्चित ते भोग सुद्धा त्याच्या बरोबर आहेत. आणि म्हणूनच हे प्रत्येक जीवाला, मग ते कुठल्याच जीवाला चुकलेले नाहीत बघा. पुरुषः प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान् गुणान् कारणं संगोस्य सत्सद्यो निज जन्मसु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनीमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग बघा, मग हे कुठल्याच जीवाला चुकलं नाहीये. आणि मग ते प्रत्येक योनीमध्ये वेगवेगळ्या 84 लक्ष अशा विविध योनींमधून जन्म घेतात. उपदिष्टानुमंता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेस्मिन् पुरुषः परः. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे- माताजी. वाचा निर्मल, कोणी वाचा. की या जगात आहे एक दिव्य भोक्ता जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप सुंदर असं पुढच्या आपण अध्यायामध्ये याचं वर्णन अजून खूप छान सखोल आहे, जे मी आत्ताच नाही सांगत. पण कशा प्रकारे हा भोक्ताम सगळ्याचा भोक्ता कसा आहे, भोक्ताम यज्ञ तपसाम, की सगळ्याचा सर्वोच्च भोक्ता. मग हे घर मी बांधलंय म्हणून हे माझं आहे, हे मी असं केलंय म्हणून माझं आहे, मग ते अहम फक्त मग मी एन्जॉयर असं जर म्हटलं तर कुठेतरी मग त्याच्याशी कारणीभूत जे आहे मग त्या परमतत्वाला जाणण्याचा कुठे प्रयत्नच केलेला नाहीये. मग कुठेतरी फक्त मीपणाचा भाव आहे. आणि म्हणून तो कुठेतरी त्या परमतत्वाला कुठे जाणू शकत नाहीये. म्हणून या शरीरात आणखी एक आहे जो आत्म्या बरोबर आहे आणि त्या परमात्म्यालाच जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो या प्रकृतीची आणि या जीवाची निर्मिती केलेला आहे, जो याचा निर्माता आहे, त्याची परवानगी देणारा म्हणून तो अस्तित्वात आहे. म्हणजे त्याचं देखरेख आणि मग त्या कशाची करतोय, त्याचा प्रभाव त्याच्यावर कशाचाच नाहीये, परंतु तो निश्चितच आश्रय देतोय, तो निश्चितच आधार देतोय, तो निश्चितच काळजी घेतो आहे. परंतु कोणाची हे पुन्हा तुम्ही जाणायचंय. मग त्या कृष्णाला तुम्ही जाणताय का, त्या परमतत्वाला जाणणाऱ्याची. मग तो भक्त भगवंतांना जो विशेष आहे आणि म्हणूनच तो अस्तित्वात आहे, जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण. कोण वाचतंय? हरे कृष्ण. आपण जो संपूया. भौतिक येस. जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते. त्याची वर्तमान असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण माता. असे हे परीक्षित महाराजांनी जे ज्ञानी, मी म्हटलं ना, जे कुठेतरी जिज्ञासू होते, परीक्षित महाराजांना जाणून घ्यायचं होतं कुठेतरी परमात्म्याला, त्या परम तत्वाला जाणण्याची इच्छा होती. आणि म्हणूनच मग त्रिगुणांचे विकार या संबंधी जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचं तत्व जाणतो, जो या भौतिक प्रगतीमध्ये आपण या कुठेतरी भौतिक प्रकृतीमध्ये कुठेतरी या बंधनाखाली आहोत. आणि आपण जर या परम तत्वाला जाणलं नाही तर कुठेतरी पुन्हा या माया मोहामध्येच आपण अडकले जाऊ. आणि हे कुठेतरी जो जाणण्याचा प्रयत्न करतो, हे दिव्य ज्ञान जो मिळवण्याचा प्रयत्न करतो, त्याची वर्तमान स्थिती कशी असली तरी त्याचा या ठिकाणी
पुनर्जन्म होत नाही, मग त्या ठिकाणी तो त्या वेळेला कुठल्याही जन्मात असू दे, पुन्हा त्या भौतिक बंधनामध्ये मग जे आपल्याला बघा आपण बघितलं की सुखदेव गोस्वामी इथे नारद मुनी बसलेले आहेत, व्यास मुनी, हे सगळे ऋषी मुनी बसले, जिथे परीक्षित महाराज जे ज्यांच्याकडून जिज्ञासू वृत्तीने या परम तत्वाला जाणून घेतायत, या परमात्म्याला, या ध्येयाला कुठेतरी ध्येय घेण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणूनच अशी व्यक्ती पुन्हा या भौतिक बंधनामध्ये येत नाही, या जन्म मृत्यू जरा व्याधी या गोष्टींमध्ये अडकत नाही. मग ही कशा प्रकारे जाणू शकतो? हे ज्ञान जे भगवंत घेतायत, जे आता परीक्षित महाराजांनी सुखदेव मुनींकडनं घेतलं, मग अशा प्रकारचं ज्ञान तुम्ही कशा प्रकारे आत्मसात करू शकाल, जे आपण वेगवेगळ्या मार्गाने बघितलं. हरे कृष्ण. कोण वाचणार? हरे कृष्ण. काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, तर काहींना निष्काम कर्माद्वारे फलदायी इच्छांशिवाय परमात्म्याचा साक्षात्कार होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे आपण बघितलं, जे इथे बघा की मग वेदांचा अभ्यास करून जे ज्ञान तुम्ही घ्याल, जे ध्यान तुम्ही अष्टांग योग जो समाधीपर्यंत त्या टप्प्यापर्यंत येतो, किंवा मग तुमच्या कर्मानुसार सुद्धा, मग तुमच्या कर्माच्या ज्ञानानुसार, जे मी तुम्हाला यज्ञ अगदी पहिल्या याच्यात आपण बघितलं की जो कृष्ण भावना भावित, जो प्रत्येकाची पर्सनल ड्युटी सुद्धा, जो स्वतःचा यज्ञ व्यवस्थितपणे पार पाडतो, मग तो ध्यानाद्वारे सुद्धा, ज्ञानाद्वारे सुद्धा, किंवा त्या निष्काम हे जे कर्म करतोय, हे कर्म कृष्ण भावना भावित भावनेने करतोय. आणि मग अशी व्यक्ती भगवंताला निश्चित जाणू शकते, या परमात्म्याला निश्चित जाणू शकते, या आत्मसाक्षात्कार, की मग या आत्म्याच्या बाजूला असलेलं परमात्म्याचं अस्तित्व, परमात्म्याचं वास्तव्य निश्चितच अशा व्यक्तीला जाणवू शकतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परम पुरुषांची पूजा करून लागतात. अधिकाऱ्याकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूच्या मार्गही ओलांडतात. हरे कृष्ण. असे हे मार्ग. मग एखादी व्यक्ती, मग सत्संग, जे मी म्हटलं की साधू संग लवमात्रे, मग थोड्या साधूंच्या संगतीने सुद्धा मन परिवर्तन होऊ शकतं. अशा व्यक्ती फॉर एक्झाम्पल भौतिक जगामध्ये बघा की अरे 4 मित्र निघालेत, अरे चल रे माझ्याबरोबर पिक्चरला चल, मला बरोबर ऑर्केस्ट्राला चल, तर लगेच नेलं जातं. तीच व्यक्ती जेव्हा 4 जण कीर्तनाला जात असतील आणि त्यांच्या मित्राला म्हणतील अरे चल रे तू पण आमच्या बरोबर, इथे असं असं आज सत्संग, मग आपण आजच्या या वेबसाईटच्या याच्यामध्ये आपण म्हणू अरे इथे ऑनलाईन असं असं खूप छान लेक्चर आहे, खूप याच्याविषयी सेशन आहे, कुठेतरी अशा विषयी ज्ञान मिळणार आहे. मग अशा व्यक्तीला जेव्हा आपण असं ऐकायला घेऊन जातो, तेव्हा तिथल्या त्या गुरूंच्या माध्यमातून जे काही ज्ञान त्यांच्या कानावर पडतं, जे काही श्रवण केलं जातं त्यांच्याकडून, तो सुद्धा एक मार्ग, की आपण जी व्यक्ती त्या व्यक्तीला घेऊन जाते, तर त्या मार्गात त्या व्यक्तीला सुद्धा कुठेतरी भौतिक बंधनांपासून आणि कुठेतरी अनासक्तीच्या मार्गावर नेण्यास मदत करते. कारण कुठेतरी त्या गुरूंकडून, कुठेतरी आपण बघतो की या ज्ञानाच्या गुरूंकडून, आणि म्हणूनच गुरूंकडून जेव्हा हे ज्ञान त्या व्यक्तींना मिळतं, तेव्हा निश्चितच या जन्म मृत्यू जरा व्याधी या दुःखालयामध्ये पुन्हा येण्याची इच्छा होत नाही, आणि पुन्हा निश्चितच अशा, कारण कुठेतरी ती अनासक्ती, कुठेतरी त्या इंद्रिया विषयांपासून अतृप्ती निर्माण, कुठेतरी काय म्हणतो ना आपण त्याला, अनासक्ती निर्माण होते, आणि मग कुठेतरी नियंत्रण मिळवलं जातं. अशा प्रकारे आपण या व्यक्तींचं सुद्धा, आणि म्हणूनच जे परमपुरुषाची पूजा इतरांकडून ऐकून करतात, ज्या उपासनेमध्ये स्वतःला, जसं आता तुम्ही बघा एखादी लिंक ही तुम्ही तुमच्या रिलेटिव्हना, तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना ही तुम्ही सेवाच कराल हो. हे जसं मी म्हटलं की कालच्या अध्यायामध्ये एक प्रकारची सेवा, मग या सेवेमध्ये हा सुद्धा एक भाग आहे की तुम्ही तुमच्या बरोबर इतरांनाही या आध्यात्मिक प्रवासामध्ये आणता आहात, त्यांना सुद्धा या आध्यात्मिक प्रवासाची कुठेतरी ओळख करून देताय, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मग कुठेतरी ही सुरुवात होती हो त्या गोष्टीला, हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा. हरे कृष्ण. हे भरतवर्षा, चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस, ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते, हे जाण. जय हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी.
असे चर आणि अचर म्हणजे जे चल की जे हलतय, जे अचल आहे आणि जे काही शाश्वत आहे, अशाश्वत आहे, जे काही अस्तित्वात तू पाहतो आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ म्हणजे त्या संबंधातून कुठेतरी ते क्षेत्र म्हणजे जे शरीर आहे आणि तो जाणणारा आत्मा एक कार आहे. जसं मी परत तुम्हाला सांगेन की ती कार निश्चल पडून आहे, मग ती घराच्या बाहेर कितीतरी दिवस पार्किंग करून आहे. जर ती कार तशीच पडून राहिली तर त्याचं काय वास्तव्य त्याचं काय अस्तित्व जाणवणार आहे. त्याच प्रकारे हे क्षेत्र क्षेत्रज्ञाचा संबंध जाणून घ्या आणि तो संबंध आणि म्हणूनच त्यांच्या संलग्नामधून कुठेतरी आहे. समम सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यस्व विनश्यन्तं यः पश्यति स पश्यति. कोणी वाचा? संजना माताजी कोणी वाचा? हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे आपण दुसऱ्या अध्यायापासून बघितलं की जो देहांतर प्राप्तीर तथा, बघा की या देहामध्ये त्याचा प्रवास होतो, आध्यात्मिक प्रवास, त्या देहामध्ये या आत्म्याचा प्रवास चालू होतो. त्याचं त्याला काहीही आश्चर्य वाटत नाही, कारण तो देह, तो आत्मा अविनाशी आहे. तो आत्मा आणि परमात्मा अविनाशी आहे आणि तो नश्वर देहामधील, आणि म्हणूनच त्या देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही. तो देह जातो, तो देह क्षीण होतो, जीर्ण होतो, म्हणून त्या देहामधून त्या आत्म्याचा दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश होतो. असे हे आपण वेगवेगळे जीव बघतोय बघा. आणि म्हणूनच ही जी व्यक्ती, जे आपण आधीच्या की जो सगळ्यांच्या मध्ये परमात्म्याचा निवास बघतो आणि जो बघतो की या जीवामधून आत्मा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही. हा आत्मा आणि परमात्मा हा सच्चित आहे. जसा हा परमात्मा आहे आणि म्हणूनच या परमात्म्याप्रमाणेच आपण आहोत. आपण म्हणजे देव नाही, पण देव नसलो तरी एकरूप होत नाही देवाशी. आपलं अस्तित्व वेगवेगळं आहे, परंतु त्या आत्म्याचा स्वभाव आपण त्या परमात्म्याचा स्वभाव आपण अवलंबू शकतो आणि म्हणूनच त्याचा कधीही या देहातून विनाश होत नाही. म्हणून जे मन, बुद्धी, अहंकार हे जे काही त्याचे संबंध असतात आणि त्याच्याशी निगडीत असतात, ते निश्चित पुन्हा दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतात, कारण त्याची ती वृत्ती, आणि म्हणून आपण म्हणतो बघा की कुठेतरी ती वृत्ती त्या माणसामध्ये, मग कुठेतरी याला ईश्वरीय देणगी दिसतीये, कुठेतरी याला इतक्या लहानपणापासून कसं हे करू शकतो, कारण कुठेतरी त्याची ऑलरेडी सुरुवात झालेली असते. जसं मी म्हटलं की ते कर्म आधीच्या ह्याच्यात केलंय, 11% केलंय, ते 12व्या टक्क्यापासून पुढच्या जन्मात सुरू होतं. असा हा नश्वर देह जरी असला तरी तो आत्मा दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो, जो सच्चित आनंद आहे. आणि म्हणूनच याला या रूपामध्ये बघतो, या अविनाशी रूपामध्ये बघतो, तोच याला यथार्थ रूपाने बघू शकतो आणि तोच या परमात्म्याला पूर्णपणे जाणू शकतो. हरे कृष्ण. जे आपण आधीच्याही अध्यायांमध्ये बघितलं, आपण हे तो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो. तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये, बघा की प्रत्येक जीवामध्ये, मग आपण बघितलं आधीच्या की जो एक दुरात्मा असतो, जो एक महात्मा असतो, जो एक शुद्ध भक्त असतो, जो संन्यासी, जो ब्राह्मण, सगळ्यांना, मग ज्याच्यामध्ये कुत्र्यामध्ये, चांडाळामध्ये, इतर प्राण्यांमध्ये सुद्धा परमात्म्याला बघतो. जो परमात्म्याचं अस्तित्व ज्याला जाणवतो आणि परमात्मा समान रूपामध्ये सगळ्या जीवांमध्ये उपस्थित आहे, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. मग त्या मनाला तो निश्चितच त्या इंद्रियांना काबूत ठेवण्याचं हे करू शकतो आणि तितकं तो त्याला सबल बनवू शकतो, कारण त्याची बुद्धी कशी असते, कारण त्याची बुद्धी खूप व्यवस्थितपणे, ज्याला अन्न मिळालेलं असतं, आणि बुद्धी ही सत्सद विवेक बुद्धी सन्मार्गावर असते, जी समान दृष्टीने सर्व जीवांना बघते, असा हा महात्मा, असा हा दुरात्मा परमगतीला प्राप्त होतो, जो सर्वांच्या जीवामध्ये परमात्म्याला बघतो. आणि म्हणूनच भौतिक, मी हे थोडंसं घेईन आता,
भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काहीही करत नाही हे पाहतो तो प्रत्यक्ष पाहतो. बघा, जसं कार आणि ड्रायव्हरचं मी उदाहरण दिलं की हे जेव्हा शरीर स्वतःला बघतोय आरशामध्ये, की जर हे नुसतंच शरीर असेल आत्मा आणि परमात्म्याशिवाय, त्या आत्मा जो शरीराचा चालक आहे तोच त्याच्यामध्ये नसेल, तर तो फक्त त्याच्या शरीराला मग जो काही करतो आहे त्यालाच फक्त बघतो. आणि म्हणून तो हे जाणतो की भौतिक प्रकृतीने निर्माण केलेल्या शरीराद्वारे या क्रिया केल्या जातात, ज्याच्यावरती कंट्रोल कोणाचा असतो, तो प्रत्यक्ष काहीच करत नसतो. तो आत्मा असतो त्याच्या शरीरामध्ये आणि परमात्म्याच्या सुपरविजन, परमात्म्याच्या देखरेखीखाली तो करत असतो. तो स्वतः काहीच करत नाही हे जेव्हा तो जाणतो, तो शरीर नाही तो आत्मा आहे हे जेव्हा तो जाणतो, या गोष्टीला जेव्हा तो जाणण्याचा प्रयत्न करतो, तेव्हाच तो त्या परमात्म्याला सुद्धा जाणू शकतो. बघा, त्याला दिसतंय की हे शरीर नुसतंच आहे, मग हे परमात्म्याने जेव्हा चालवतोय, जेव्हा हा आत्मा त्याच्या शरीराला चालवतोय, तेव्हाच हे शरीर चल होऊ शकतं आणि म्हणूनच तेव्हा ते सजीव होऊ शकतं. आणि म्हणूनच हा शरीर आणि आत्मा, म्हणून आपला शरीर आणि आत्मा हे वेगवेगळं, कसं की आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी, आकाश जेथपर्यंत गेलेला असतं तरी ते कुठेही मिळत नाही बघा. त्याचप्रमाणे ब्रह्मसृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात वसलेला आहे, त्या शरीरामध्ये, पण शरीराच्या आतमध्ये आहे तो, पण शरीर आहे, आपण शरीर नाही, आत्मा आहोत. आणि म्हणूनच हे भान कुठेतरी, हे परम तत्व कुठेतरी जाणलेलं आहे. या शरीराच्या आत तो आत्मा वसलेला आहे आणि तरीही तो शरीरापासून वेगळा आहे, त्या शरीरामध्ये मिसळत नाही. ज्याप्रमाणे आकाश हे थेटपर्यंत आपल्याला वाटतं की त्या समुद्रात थेटपर्यंत बघतोय, ते कुठेही मिसळलेलं नसतं, ते वेगळंच असतं त्याचं अस्तित्व. त्याचप्रमाणे हे आहे. हे भारता जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे हे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण जीव प्रकाशित करतो. आणि म्हणूनच तो जो आत्मा आहे, ही चेतना आहे, ही संपूर्ण शरीराला चेतना. म्हणून आपण जेव्हा मृत्यू पावतो तेव्हा ते अचेतन असतं शरीर, त्याच्यातला आत्मा निघून गेलेला असतो. आणि म्हणूनच हे आत्मा आहे कुठेतरी या गोष्टीशी निगडीत, या गोष्टीला जाणणं हे किती महत्वाचं आहे हे लक्षात घ्या, की ज्याप्रमाणे सूर्य एकटाच सगळ्या जगाला प्रकाशित करतोय, सर्व विश्वाला, तसा या क्षेत्राला हा क्षेत्रज्ञ, हा आत्मा परमात्म्याच्या देखरेखीखाली एकटा हा सचेतन बनवतोय, त्या शरीराला प्रकाशित करतो आहे. जे ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील फरक बघतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात, ते परम ध्येयापर्यंत पोहोचू शकतात. असं हे रूप सुंदर बघितलेलं आहे आपण, श्यामसुंदर. अशा या रूपाला जाणून, अशा या परमात्म्याला जो जाणू शकतोय, अशा या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञातला जो फरक जाणू शकतोय आणि त्याची संलग्नता देखील जाणू शकतोय, तो निश्चितच भौतिक प्रकृतीच्या बंधनातून स्वतःला मुक्त करून या भगवंतांच्या गोलोकामध्ये निश्चित पोहोचू शकतो आणि भगवंतांच्या परमधामापर्यंत निश्चित मार्गस्थ होऊ शकतो. मला माफ करा, थोडासा अध्याय वाढलेला आहे, पण खूप सुंदर असा हा थोडा क्लिष्ट अध्याय. समजून घ्यायचा प्रयत्न करा. अनेक मनामध्ये तुमच्या प्रश्न असतील तर मला विचारा निश्चित. मी थोडीशी शेवटी आता मी वाचून पुढे गेलेली आहे, पण जाणण्याचा प्रयत्न करा की हे क्षेत्र म्हणजे शरीर आहे, क्षेत्रज्ञ आत्मा आणि परमात्मा, आणि या परमात्म्याचा वास, या परमात्म्याचं अस्तित्व जो जाणतो आहे, तो या मुक्तीच्या मार्गावर निश्चित स्वतःला घालू शकतो. तोच या आध्यात्मिक मार्गावर स्वतःची प्रगती करू शकतो. मग हे निरनिराळ्या गोष्टीतून जे आपण, तर हे ज्ञान आपण घेतोय आणि या ज्ञानाचाच पुढे आपण कशा प्रकारे या भौतिक प्रकृतीच्या आपण प्रभावाखाली आहोत आणि म्हणूनच हे क्षेत्र कशा प्रकारे या भौतिक प्रकृतीच्या कुठेतरी मायेखाली आहे, ते आपल्याला पुढे जाणून घ्यायचं, या त्रैगुणांना जाणून घ्यायचं आहे हे आपण. आणि म्हणून आजच्या अध्यायामध्ये आपण बघितलं अर्जुनाचे 6 प्रश्न कुठले होते. क्षेत्र, क्षेत्रज्ञ, ज्ञेय आणि त्याला सगळी प्रकृती काय आहे, भौतिक प्रकृती काय आहे, सगळ्या गोष्टींना त्यांना जाणून घ्यायचं होतं. क्षेत्र, क्षेत्रज्ञाविषयीचं ज्ञान जाणून घेतलंय, ज्ञान प्राप्त करण्याची प्रक्रिया कशा प्रकारे आहे आणि मग जो हे ज्ञान प्राप्त
प्राप्त करतो ती व्यक्ती कशी असते, बाकी सगळं अज्ञानामध्ये आहे. आणि म्हणूनच ज्या प्रकारे मग भौतिक प्रकृतीशी आणि या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाची संलग्नता आणि संबंध जो मनुष्य जाणू शकतो त्याला ही दृष्टी आहे, ज्याला हे ध्येय आणि हे ज्ञानाचं ध्येय जाणून घ्यायचं आहे, तो निश्चितच या मुक्तीच्या मार्गावरती स्वतःला आणू शकतो. हरे कृष्ण. अध्याय संपलेला आहे, ती संपन्न समाप्त. थोडं जास्त वेळ घेतला त्याच्याबद्दल क्षमस्व. म्हणूनच मी आज कुठलाही दुसरा अध्याय म्हटला देखील नाही, कारण आपण पुढे बघूया कसं, नाही तर एक एक अध्यायानेच आपण पुढे जातोय. काही प्रश्न आहेत का कोणाला? हरे कृष्ण. सगळ्यांना मी अनम्यूट करते, नसतील तर. तुमचे रविवारचे काही कार्यक्रम, तुमचे काही कामं असतील तर निश्चित आपापल्या कमिटमेंटसाठी तुम्ही जा. कोणाला प्रश्न आहेत काही? हात वर केलाय कोणी? तेजस्विनी माताजी बोला, निश्चित सांगा, मी वेळ देईन निश्चितच. अजून 5 मिनिटांनी नाही सरकणार. बोला माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणजे आजचा जो मी अध्याय ऐकला ना, आता सुद्धा बोलताना माझ्या अंगावरती काटे येत आहेत माताजी. इतकं सुंदर तुम्ही सांगता, इतकं ओघवतं सांगता. मध्ये मध्ये मला असं वाटायचं की चला चला आपण लिहून घेऊया थोडस, पण तोपर्यंत पुढचे शब्द मिस होतील म्हणून मी तो नाद सोडला आणि अक्षरशः कानात साठवलंय माताजी. मी नमस्कार करते. माझे डोळे धन्यवाद. नाही नाही नाही, धन्यवाद माताजी, धन्यवाद. म्हणजे हाच प्रयत्न आहे कुठेतरी, म्हणजे हे कुठेतरी पोहोचावं तुमच्यापर्यंत. इतकीच कुठेतरी खूप प्रयत्न केला सोप्या रीतीने, कारण खूप क्लिष्ट आहे अध्याय समजायला. आणि म्हणूनच मी सांगेन की आज सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक जर तुम्ही तात्पर्य वाचलत ना, तर तुम्हाला निश्चित, अजून तुम्ही जे आता म्हणालात लिहू नाही शकलात ना माताजी, तर तुम्ही तात्पर्य वाचा प्रभुपादांचं माताजी. हो हो, अगदी निश्चित वाचा. तुम्हाला अजून ते आणि मला काही असतील प्रश्न तर तुम्ही निश्चित विचारा. मला खरोखर अपेक्षा आहे की कदाचित, कारण की या अध्यायामध्ये असं आहे, पण प्रयत्न आहे आणि या सगळ्या स्लाइड्सच्या आधारे आणि कुठेतरी त्या सोप्या भाषेमध्ये तुम्हापर्यंत पोहोचावं हाच प्रयत्न आहे. हो माताजी, म्हणजे कसं थोडस स्वानुभवावरती आधारित. माझे पप्पा